सुरुवात. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरी बोल हरे कृष्ण। क्षमस्व तेवढ्यासाठीच माझे 2 मिनिटं गेले, जरा मी बघत होते तर इंटरनेट थोडं अनस्टेबल आहे म्हणून मी व्हिडिओ ऑन केला नाहीये. सो मी एक 5 मिनिटं घेऊन मग व्हिडिओ पुन्हा ऑन करते, जर स्टेबल झालं कनेक्शन तर, कारण मग ऑडिओ आणि क्लासमध्ये डिस्टर्बन्स व्हायला नको, तेवढा उद्देश आहे. सो सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. आपण 7व्या अध्यायावरती आहोत, भक्ती योगाच्या टप्प्यावरती आहोत. आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी मी सादर प्रणाम करते आणि नमस्कार करून आपण श्री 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 राधा गोविंदांना नमस्कार करते, श्री श्रीला प्रभुपादांच्या चरणी नमस्कार करते, श्री गौर निताई जे चैतन्य महाप्रभू आणि आपले नित्यानंद प्रभू या गौर निताईंच्या चरणी सादर प्रणाम, पंचतत्वांच्या चरणी सादर प्रणाम, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी सादर प्रणाम, श्री नामानिष्ठ प्रभूजी ते मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांच्या चरणी माझा सादर प्रणाम, आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर आपण काल 14व्या श्लोकापर्यंत आलेलो. जसं आपण इथे बघितलं की काल जो आपण 6व्या अध्यायाचं थोडं संक्षिप्त बघितलं, आणि 7व्या अध्यायामध्ये आपण काय तर आपण 7.12 पर्यंत, म्हणजे काल आपण बघितलं की भगवंतांच्या शक्ती किती आहेत. भगवंतांनी आपल्या शक्तींचं दर्शन, ज्या विभूतींचं दर्शन, सूचक अभिव्यक्तींचं दर्शन भगवंतांनी 10व्या अध्यायामध्ये दिले. जिथे आपण भगवंतांच्या विभूती बघतोय तिथेही अर्जुनावर लादलं नाहीये भगवंतांनी. जेव्हा अर्जुन कन्व्हिन्स झाला आणि अर्जुन म्हणतोय की आता या भौतिक जगतामध्ये तुम्ही कशा प्रकारे अवतरले आहात ते मला जाणून घ्यायचंय, आणि म्हणून मग त्या प्रत्येक सूचक अभिव्यक्तींना भगवंतांनी वर्णन केलंय. पण सगळ्यात शेवटी भगवंत पुन्हा म्हणतायत की हे कशासाठी तू जाण्याचा प्रयत्न करतोयस. एका अंशातनं मी सगळी ही सृष्टी व्यापलेली आहे. कारण आपण म्हणतो ना की एक जो अंश ममई वांश जीवलोके जीवभूत सनातना. काल जसं मी तुम्हाला म्हटलं की जी भौतिक प्रकृती आहे ती भौतिक प्रकृतीची निर्मिती ही भगवंतांनीच केलेली आहे. आणि ही निर्मिती कशा प्रकारे, तर 3 विष्णूंची रूपं आपण बघितलेली आहे. महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, या 3 स्वरूपामध्ये आणि या 3 विष्णूंच्या रूपामध्ये भगवंतांनी, जसं आपण भगवंतांना जाणताना कसं 3 टप्पे बघतो की कशा प्रकारे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान ही 3 रूपं, त्याचप्रमाणे भगवंतांचे हे 3 अवतार जे आहेत, महाविष्णू, कर्णोदकशाही विष्णू, कारण सागरामध्ये जे भगवंत आहेत त्यांनी या भौतिक सृष्टीची प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, ज्याला परमतत्व असं म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे प्रधान परम तत्व आहे की जिथे आपण बघितलं मग जे ज्याच्यामध्ये अनेक बाकी शक्तींचाही समावेश आहे. आणि मग भगवंतांची जी गर्भोदकशाही विष्णू हे जे रूप आहे ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतायत भगवंत. आणि जे क्षीरोदकशाही विष्णू म्हणून आहे ते प्रत्येक हृदयामध्ये 84 लक्ष योनींपैकी प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहेत. कुठल्या स्वरूपात, तर क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये भगवंत तिथे उपस्थित आहेत. अशा प्रकारे आपण 3 विष्णूंना, या स्वरूपांना आणि अवतारांना जाणलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन म्हणजे इथे गर्भोदकशाही विष्णू आपण म्हणतो ना की ज्या गर्भोदकशाही विष्णूच्या ज्या नाभीमधून जे कमळ आलेले आहे त्या कमळावर ब्रह्मा आहेत, आणि ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केली, जे दुसरे निर्माता आहेत ज्यांनी ह्या सगळ्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. परंतु भगवंतांनी बीज दिलेले आहे आणि भगवंतांकडून या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यावरती कोणाचा प्रभाव आहे, तर भगवंतांचा प्रभाव आहे, भगवंतांचं कंट्रोल आहे, भगवंतांचं नियंत्रण आहे. आणि म्हणूनच आपण जे म्हणतो की नंतर जे ओम तत्सत, की प्रत्येक सिलॅबल म्हणजे या ओंकारामधला ओम हा भगवंत आहे. तशा प्रकारे आपण प्रत्येक
शक्ती मग भगवंतांनी ज्या सांगितल्या आहेत, आणि 3 शक्ती आपण बघितल्या, परा, अपरा आणि तटस्थ शक्ती, की जिथे हे ऐच्छिक स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे, तिथे या जीवाला तटस्थ शक्तीवर बसवलेला आहे. पण खरा तो कशाचा भाग आहे? तो पराशक्तीचा भाग आहे. आणि म्हणूनच आपण जाणण्याचा प्रयत्न करतो की ही पराशक्ती काय, तर ती पराशक्ती ही आध्यात्मिक शक्ती, भगवंतांची आध्यात्मिक शक्ती ही पराशक्ती आहे. आणि या पराशक्तीचाच हा जीव भाग आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला म्हटलं की ही गाडी जी आहे ती नुसतीच गॅरेजमध्ये उभी केली तर कशी असेल, तर तिला काहीच मग कशा प्रकारे, एक सेकंद द्या मला. ओके. तो अशा प्रकारे जी गाडी उभी केलेली आहे, मग त्या त्या गाडीमध्ये ड्रायव्हर बसल्याशिवाय, तसंच या भौतिक प्रकृतीमध्ये आपण ज्या 8 अंग आणि भिन्न अशा बघितल्या ना, भिन्न अष्टधा प्रकृती भगवंतांच्या, की ज्याच्यामध्ये मग पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल, आणि मग मन, बुद्धी आणि अहंकार, जशा प्रकारे चेतन म्हणजे जड आणि सूक्ष्म अशा प्रकारे जी जे शरीर आहे, आणि त्याचं ती ती भौतिक जगतामधली आहे, पण तिथे आध्यात्मिक जगतातलं म्हणजे कोण, तर आत्मा म्हणजेच जीव, हा जर त्याच्यामध्ये जोपर्यंत नसेल तोपर्यंत त्याच्यात काहीच, तो सचेतन होणार नाहीये, तो अचेतन आहे. आणि म्हणूनच ते कुठेतरी भौतिक प्रकृतीचं प्रतीक आहे. म्हणून जी पराप्रकृती आहे ती जीवाची प्रकृती आहे, म्हणजे भगवंतांच्या क्वालिटीचे आपण आहोत, भगवंतांचेच अंश आहोत, म्हणून आपण भगवंतांसारखेच आहोत. परंतु ही जी अपरा प्रकृती आहे, ही कनिष्ठ प्रकृती, हा जीव काय केलंय, जीवाला ऐच्छिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे जीवाला काय होतंय, जीव आध्यात्मिकतेकडे वळण्यापेक्षा कुठे भौतिकतेमध्ये गुंतून बसलेला आहे. कारण त्याला ज्या सगळ्या भौतिकतेची जी प्रलोभनं दिसत आहेत ना, आणि मग काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंमध्ये तो अडकतोय. आणि म्हणूनच तो कुठेतरी गुरफटला जातोय, कारण त्याच्यावरती कोणाचा प्रभाव आहे, 3 गुणांचा प्रभाव आहे, सत्व, रज आणि तमो. या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो जगतोय. आणि म्हणूनच मग त्याला त्याला ठरवायचंय. बघा पुढे जाऊनही आपण बघणार आहोत, भगवंतांनी हे सगळं दिलंय हो, कारण निर्मिती भगवंतांची आहे, माया ही पण भगवंतांचीच निर्मिती आहे. ती अतिशय स्ट्रॉंग आहे, तुम्हाला पटकन ती कुठेतरी आपल्या कयात घेऊ शकते. पण तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला भगवंतांनी दिलेलं ज्ञान आठवायचंय. तुम्हाला भगवंतांचंच विस्मरण झालं तर मग काय प्रश्न आहे हो? मग ती माया तर अशी तुम्हाला अशी तालावर नाचवेल, म्हणजे बोटावर नाचवेल. म्हणून आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे या मायेच्या ताब्यातनं सुटून आपल्याला भगवंतांच्या चरणी आणि भगवंतांच्या धामाला परत जायचं. म्हणून या भौतिकतेमध्ये गुंतून न पडता आपण आध्यात्मिक मार्गावर कसं यायचंय, आपल्याला त्या आत्मिक पातळीवर कशा प्रकारे प्रगती करायची, आणि तरच आपण ती आध्यात्मिक उन्नती साधू शकणार आहे. तर म्हणून भगवंतांनी 7व्या 14 मध्ये आपल्याला सांगितलंय की दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव हे प्रत्यय, माम एव, बघा हे 2 शब्द फार महत्वाचे आहेत बरं का इथे. माम एव, इथे कोणी भगवान इतरांना नाही सांगत आहे ना, ब्रह्मा आहेत ना, शिव आहेत ना, इतर कुठल्या देवी देवता नाही. माम एव, मी विष्णू म्हणजे भगवंत श्रीकृष्ण स्वतः सांगतायत की मी तुला हात देतोय, आणि तू माझ्या सहाय्याने निश्चितच या या महासागरातून, म्हणजे या गटांगळ्या खात बसणार नाहीस, तर तू याच्यातनं निश्चितच, जर तू मला जाणलंस. कारण जसं आपण म्हटलं, या 3 रूपांना, महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू यांच्याकडून ज्या प्रकृतीचं सगळं मार्गदर्शन आणि सगळं नियंत्रण केलं जाते, हे जो जाणतो आहे तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊ शकतो. म्हणून भगवंतांनी शेवटच्या श्लोकांमध्ये सांगितलं 18व्या अध्यायामध्ये, सर्व धर्मात परित्यज्य मामेकम शरण, माम एकम शरणम, माम एकम, हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की अशा प्रकारे आपल्याला माम एकम म्हणजे इथल्या माम एकम, की प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, मनमना भव मद्भक्तो, माझ्याशी तुम्हाला पूर्णपणे भगवंत कुठलंही इतर सांगत नाहीयेत. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांच्या मुखकमलातून हे सांगितलेलं आहे. हे आपण जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आणि तरच आपण या मायेला सहजपणे त्या तरून जाणार आहोत, पलीकडे निश्चितच जाणार आहोत. भगवंत हात देता येतो, आपल्याला फक्त ते दिसला पाहिजे. म्हणून त्या कठोपनिषदामध्ये खूप छान कथा आहे ती, म्हणजे 13व्या अध्यायामध्ये आहे, पण मला सांगावंसं वाटतं कारण खूप सुंदर आहे ते दाखले. कारण जसं तो आत्मा आणि परमात्मा, तो परमात्मा बाजूला बसून सगळं बघतोय, पण तो आत्मा काय हो, सगळं खाण्यात, आणि ते हे मला सोनं हवंय, चांदी हवी, खायला हवंय, हे हवंय, ते हवंय, हे माझं आहे, ते माझं आहे, करण्यामध्येच गुरफटलाय. त्याला परमात्मा बघतोय हेही दिसत नाहीये, पण परमात्मा सगळं बघतोय हो, त्याचं सगळं लक्ष आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपल्याला त्या आत्म्याला जाणायचंय की आपण परमात्म्याचे अंश आहेत, आणि आपल्याला त्या परमधामाला परत जायचंय. कृष्ण वाट बघतायत हो. हा देह जीर्ण देह टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा या भौतिकतेमध्ये जो
जन्म मृत्यू जरा व्याधी दुःखालयम अशाश्वतम, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा नाही फिरायचं. म्हणून आपल्याला त्या मायेच्या पूर्णपणे त्या मायेला सहजपणे तरून जायचंय भगवंतांचा आहार आसरा घेऊन. आणि मग सर पुढे जाऊन भगवंत सांगतायत बघा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नमान् दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमाः मायया परुतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा की इथे भगवंत सांगतायत नमाम दुष्कृतीनो. दुष्कृतीनो हा शब्द महत्वाचा आहे बरं काय. ते दुष्कृतीनो आणि सुकृतीनो, की कशा प्रकारे भगवंतांना शरण जाणं हे सोपं काम नाही हो. भक्ती ही सोपी गोष्ट नाहीये भगवंतांना शरण जाणं. कारण शेवटी जे अत्यल्प बुद्धीचे आहेत आणि जे भगवंतांचं अस्तित्वच मानत नाहीयेत, तर त्यांच्या मते मग त्यांना भगवंतांना शरण जाणं कठीण आहे. आणि तेच हे 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत. आणि म्हणून भगवंतांनी इथे आपल्याला या अध्यायामध्ये सांगितलंय की मला शरण जाणारे 4 प्रकारच्याच व्यक्ती आहेत, आणि 4 प्रकारच्या व्यक्ती मला कधीही शरण जाऊ शकत नाही. त्या या व्यक्ती आहेत जे अत्यंत मूर्ख आहेत, दृष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे. माया अपरूत ज्ञाना, आपण शब्द बघा, मूढा, नराधमा, माया अपरूत ज्ञान आणि आसुर, आणि जे आसुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाही. आता अशा व्यक्तींचं काय सांगायचं हो? याचं वर्णनही त्यांच्या शब्दामध्येच दिलेलं आहे. त्यांच्या त्या काय म्हणतात त्या शब्दामध्ये त्यांचा अर्थ अगदी पुरेपूर उतरलेला आहे. आणि म्हणून भगवंत आपल्याला सांगतायत की हे मूर्ख लोक आहेत, हे दृष्ट लोक आहेत. की कसं आहे की त्यांना फक्त ते रजोगुणामध्ये येतो, आणि ती मूर्खता त्यांच्या वागण्यावरून स्पष्ट होतीये. जसं इथे दिलंय बघा, मूर्ख हा कोण आहे? कोण आहे हा? गाढव. हा गाढव काय करतोय? गधा मजुरी करतोय. त्याला कळत नाही, फक्त त्याचा तो राबवून घेतोय त्याला, आणि तो मूर्खासारखं फक्त दिवसभर आपला तो उडतोय, रेटतोय ते सगळं. तसंच या मूढा व्यक्तीचं झालेलं आहे. कारण त्याला फक्त काय होतंय, त्याला या सगळ्या मायेमध्ये अडकून त्याला स्वतःला काय मिळवायचंय, मला याच्यापासून काय मिळेल, मला हे फळ हवंय, ते फळ हवंय, म्हणून तो आपला असाच असाच त्याच्यामध्ये काय म्हणतात ना त्याला, त्या गाढवासारखा राबतोय. गधा मजुरी चालली आहे त्याची. आणि म्हणूनच त्याला तिथे कुठेही भगवंतांचं स्मरण नाहीये, तिथे कुठेही कृतज्ञता नाहीये. निष्काम कर्म तर खूप दूरची गोष्ट राहिली. अशी व्यक्ती भगवंतांना शरण येऊच शकत नाही. मग दुसऱ्या प्रकारची व्यक्ती काय? तर भगवंतांनी सांगितलं दुसऱ्या प्रकारची व्यक्ती म्हणजे नराधम. मग आता हे नराधम म्हणजे काय हो? हे नराधम म्हणजे कुठेतरी आपण इथे चित्र बघतोय बघा. तर ही खूप छान गोष्ट आहे, मला सांगायला आवडेल तुम्हाला, की चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये जगाई आणि मदाई अशा या 2 व्यक्ती, ब्राह्मण बरं का ते, परंतु ते अत्यंत खालच्या थराला गेलेले होते. म्हणजे तिथे मद्यपान म्हणू नका, की स्त्रियांबरोबर वागणं म्हणजे चुकीच्या पद्धतीने वागणं, आणि अतिशय म्हणजे अश्लील असं वागणं त्यांचं होतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे ते अत्यंत काय म्हणतात ना त्याला, कुख्यात होते ते त्या बाबतीमध्ये. आणि म्हणून अशा या जगाई आणि मदाईंना नित्यानंद प्रभूंनी कुठेतरी त्यांना या हरिनामाचा, म्हणजे जसं चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय त्यांच्या काळामध्ये त्यांनी हा जो महामंत्र आपल्याकडे आणलेला आहे आणि आपल्यापर्यंत पृथ्वी तलावरती दिलेला आहे, तेव्हा काय सांगितलं त्यांनी? हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा, एव नास्ति एव नास्ति, कुठलाही दुसरा मार्ग नाही, फक्त एकच मार्ग आहे, हरेर नम, हरेर नम. आणि म्हणूनच या नामस्मरणाचा कुठेतरी प्रसार करताना नित्यानंद प्रभूंनी या 2 व्यक्तींना सुद्धा ते सांगण्याचा प्रयत्न केला. आणि परंतु त्या व्यक्तींची रिॲक्शन अशी होती, कारण शेवटी काय होते, ते नराधम होते. परंतु ते कशा प्रकारे बघा, त्यातला एक जो त्यांचा भाऊ होता, आणि जेव्हा त्यांनी चैतन्य महाप्रभू नव्हते तिथे आणि नित्यानंद प्रभू होते, नित्यानंद प्रभूंना त्यांनी काय केलं, तिथे पडलेला एक मातीचा एक तुकडा घेतला आणि तो त्यांना फेकून मारला, आणि त्याच्याने त्यांचा कपाळावर लागलं ते, आणि त्या कपाळातून भळाभळा रक्त व्हायला लागलं. परंतु प्रभू नित्यानंद कशाची, त्यांची दया एवढी होती, त्यांची मर्सी एवढी होती, की कशा प्रकारे त्यांनी कुठलंही चुकीचं हे नाही घेता
त्या व्यक्तीला त्यांनी क्षमा करून की तुला हे नामस्मरण करून काय तुझं होणार आहे, त्याचा उद्धार करायचा होता. आणि पण ही गोष्ट सांगताना त्याला ती डोक्यात जात नव्हती, कारण शेवटी विनाशकाले विपरीत बुद्धी, जसं आपण दुर्योधनाच्या बाबतीत म्हणतो. कारण त्याला ते युद्ध करायचंच होतं. तसं तिथे काय झालेलं आहे की त्याला ते कळत नव्हतं, त्याच्या भावाला एकाला कळलं ते, आणि मग तो त्याला सांगू लागला त्याबद्दल आणि तो माफी मागायला लागला नित्यानंद प्रभूंची. पण तोपर्यंत चैतन्य महाप्रभूंचे जे साधक होते ते त्यांच्यापर्यंत ही बातमी घेऊन गेले, आणि मग एका त्यांचा अपमान नाही पण त्यांच्या भक्ताचा आणि नित्यानंद प्रभूंचा अपमान, म्हणजे त्यांचेच ते कुठेतरी एक्सटेन्शन आणि त्यांचेच ते अवतार होते. त्याप्रमाणे मग त्यांनी आपण म्हणतो ना की चैतन्य महाप्रभूंचेच एक सहचारी आणि ज्यांचे हे सगळे पार्षद होते महातत्व, जेव्हा तुम्ही पंचतत्वाचा मंत्र म्हणता, जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्तवृंद, याच्यामध्ये जे पंचतत्व आहे ते प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू जे ते प्रत्यक्ष कृष्णाचे अंश आहे. नित्यानंद प्रभू हे बलराम त्यांचेच भाऊ आणि त्यांचंच विस्तारित रूप आहे. विस्तारित हा शब्द मी कुठेतरी जरा मिसआउट करत होते, तर त्यांचं विस्तारित रूप आहे भगवंतांचं, आणि म्हणूनच नित्यानंद प्रभू. आणि त्यानंतर मग श्रीवासजी ठाकूर, गदाधर पंडित आणि हे जे सगळे आहेत यांनी सदाशिवाचं, राधाराणींचं यांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मग या पंचतत्वांबद्दल तुम्ही जाणून घेतलं की अद्वैत आचार्य जे आहेत, अद्वैताचार्य जे अद्वैताचार्यांनी जे सदाशिवाचं रूप आहेत, त्याच्यानंतर जे राधाराणीचं रूप जे आहे ते गदाधर पंडित आहेत, आणि जे श्रीवास ठाकूर आहेत ते भक्तांचं प्रतिनिधित्व करतात, नारद मुनींचं प्रतिनिधित्व करतात. आणि अशा प्रकारे या पंचतत्वांना, म्हणून आपण जो हरे कृष्णाचा महामंत्र म्हणतो त्याच्या आधी आपण पंचतत्व मंत्र म्हणत असतो, की जेणेकरून आपलं जे महामंत्र आहे त्याचा जास्तीत जास्त आपण त्याच्यामध्ये एकाग्रपणे येते आणि अतिशय कॉन्सन्ट्रेट करून आपण तो मंत्र आणि ते नामस्मरण घ्यावं. त्यासाठी आपण पंचतत्वांना तशी प्रार्थना करत असतो. तर सांगण्याचा मुद्दा हा नित्यानंद प्रभू जे आहे तर हे भगवंतांचेच विस्तार रूप आहे, आणि तोपर्यंत चैतन्य महाप्रभूंपर्यंत ही बातमी गेल्यावर ते तिथे आले आणि त्यांनी आपलं सुदर्शन चक्र काढणार आणि सोडणार त्या जगाईवर. तेवढ्यात मग नित्यानंद प्रभूंचीच दया आणि लीला एवढी अगाध आहे की त्यांनी सांगितलं आपण यासाठी नाही तिथे अवतरलेले आहात, तुम्ही उद्धार करण्यासाठी अवतरला आहात भक्तांचे, आणि त्याच्यामुळे तुम्ही कृपया ही असं करू नका आणि अशा प्रकारची कुठलेही तुम्ही पवित्रा घेऊ नका, आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं सुदर्शन चक्र परत घ्या. आणि मग नित्यानंद प्रभूंच्या त्या मर्सीमुळे, तितक्या दयेमुळे नित्यानंद चैतन्य महाप्रभूंनी या दोघांनाही माफ केलेलं आहे. पण ते नराधम, कारण ते अशा प्रवृत्तीचे, पण कुठेतरी आता तुम्ही म्हणाल की इथे कुठेतरी एक्सेप्शनली यांना सांगितलंय, पण इथे त्यांचं वर्णनात घेतलेलं आहे, पण ते कठीण असतात. म्हणजे असे लोक भगवंतांना शरण जाणं खूप कठीण असतात. तर ते चैतन्य महाप्रभूच्या काळात आणि ते एक्सेप्शनली तशा कथा होत्या, आणि इथे ती कथा आहे म्हणून मी तुम्हाला सांगितली. पण नराधम ज्या व्यक्ती, जसं आपण आत्ताच्या युगामध्ये जर बघितलं की माणूस माणसाच्या जीवावर उठलेला आहे. म्हणजे कधी कधी आपण बघतो की मुलगा आईला सुद्धा मारायला कमी करत नाही पैशासाठी आणि प्रपंचासाठी, कुठली तरी संपत्ती मिळवण्यासाठी. हे आपण आजच्या कलियुगामध्ये बघतोय. मग हे नराधम नाही तर काय हो? जीव जीवाच्या जीवावर उठलेला आहे, मग हे नराधमत्वच आहे ना. अशा प्रकारे असे नराधम, कारण त्यांच्यातली कुठेतरी ते सगळं मेलेली असतात, ती भावना असते ती, आणि तशा प्रकारचे ते भगवंतांना शरण येऊ शकत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतायत पुढे जाऊन की 18व्या अध्यायातही भगवंतांनी हेच सांगितलं की अशांपर्यंत हे भगवद्गीतेचं ज्ञान नक्कीच पोहोचवू नका, कारण त्यांच्यावर त्याचा कुठलाच परिणाम होणार नाही. त्याचप्रमाणे तिसरी व्यक्ती आहे माया अपरूद ज्ञान, की अज्ञान आहे भरपूर. म्हणजे तथाकथित जे आपण म्हणतो की जे वैज्ञानिक आहेत, फिलॉसॉफर्स आहेत, ह्यांना सगळ्यांना ज्ञान आहे. पण ते ज्ञान काय आहे हो? ते ज्ञान अपरूत ज्ञान, म्हणजे कुठेतरी माया अपरूत, मायेनी त्याच्यावर आच्छादन घातलेलं आहे, मायेचं त्याच्यावर आच्छादन आहे. कारण तिथे कुठेतरी काय की मी हे, माझं, माझ्या, असा कुठेतरी अहंकाराची भावना, तिथे अहंकाराचा वास येतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे या चार प्रकारच्या, ही तिसऱ्या प्रकारची व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही. आणि मग आसूर, आसूर म्हणजे आपण बघतोय की हिरण्यकश्यपू आहेत, की ज्यांनी अगदी तप केलेलं आहे, कंस आहे, आणि अशा प्रकारे म्हणजे त्यांनी भगवंतांचं नाव घेतलं, पण ती प्रवृत्ती काय हो आसुरी. प्रल्हाद महाराजांना काय केलं नाही त्यांनी, स्वतःच्या पुढच्या मुलाला मारण्याचा त्यांनी केवढा प्रयत्न केला, कारण त्यांना स्वामित्व होतं, तिन्ही लोकांवर मी स्वामित्व करणार आहे. मग कुठेतरी तो आसुरी भाव इतका शिगेला गेलेला होता की स्वतःच्या मुलाला त्याला मारून टाकायचं होतं. आणि अशा प्रकारे मग या आसुरी भावनेतले लोक कधीही भगवंतांना शरण येत नाही. मग काय झालं हो त्याची, तुम्ही बघताच आहे की हिरण्यकश्यपूला कशा प्रकारे नरसिंहांकडनं मरण आलेलं आहे.
तर अशा प्रकारे या 4 प्रकारच्या ज्या व्यक्ती आहेत त्या भगवंतांना कधीही शरण येऊ शकत नाही. मी ट्राय करते थोडा व्हिडिओ ऑन करण्याचा, आणि जर स्टेबल आहे थोडस मला. ओके. सो अशा प्रकारे आपण ज्या 4 व्यक्ती जाणलेल्या आहेत ज्या भगवंतांना शरण येऊ शकत नाही, पुढचा श्लोक आहे जिथे आपल्याला सांगतायत की या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना निश्चितच शरण जातात. येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हरे हरे कृष्ण, कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, सुकृतीनं आपल्याला दुष्कृतीनं झाला, इथे आपल्याला सुकृतीनं दिसत आहेत. मग या व्यक्ती ज्या आहेत, ह्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना निश्चितच शरण जातात बघा. कारण यांच्या मनामध्ये निश्चितच काहीतरी मिळवण्याचे भाव आहेत, पण भगवंतांना शरण जायचं. आणि म्हणून आपण बघतोय की चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतीनोर्जुन. आणि आर्तो, आर्तता, जो आर्ततेमध्ये आहे, कुठेतरी संकटामध्ये आर्त, आर्त भाव आहेत त्याचे. आर्त अर्थार्थी. ओके, आर्थ जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. इथे आपल्याला दिसते आर्तो जिज्ञासुरर्थार्थी, म्हणजेच आर्थ, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. ते 4 प्रकारचे जे व्यक्ती आहेत हे भगवंतांना निश्चितच शरण जातात. मग उद्दिष्ट त्यांचं असतं सुरुवातीला काहीतरी मिळवायचंय, काहीतरी कुठल्या तरी, म्हणजे माझ्या भक्तीच्या बदल्यामध्ये मला भगवंतांकडून काहीतरी मिळवायचं आहे, अशी भावना सुरुवातीला मनामध्ये असते. परंतु ते भगवंतांना पूर्णपणे शरण जातात आणि मग त्या शुद्ध भक्तीमध्ये रममाण होतात. त्याचं कुठे उदाहरण कसं आहे बघा. आणि मग याची उदाहरणं बघा कशी आहेत, की इथे आपल्याला गजेंद्र मोक्षांचं उदाहरण दिसतंय की जे आर्ततेमध्ये आहेत. बघा की याची एक मोठी कथा आहे. मी सगळ्याच कथा आता नाही सांगत, एक सेकंद द्या मला. सॉरी, मनापासून समजवा. तर अशा प्रकारे आर्तता, मग आपण इथे 2 उदाहरणं बघतोय की आर्ततेमध्ये कोण आहे, इथे द्रौपदी दिसती आपल्याला आणि गजेंद्र मोक्ष. तर गजेंद्र महाराजांचं की ज्यांना त्या अ, अ, मगरीनी बघा त्यांचा पाय, हातामध्ये पाय पकडलेला आहे तोंडामध्ये, अनेक वर्ष हे युद्ध चाललेलं होतं. आणि अशा प्रकारे या आर्त अवस्थेमध्ये पण त्यांनी भगवंतांचा जेव्हा धावा केलेला आहे, तेव्हा बघा गरुड महाराज तिथून धावत आलेले आहेत आणि प्रत्यक्ष भगवंतांनी मग त्या मगरीला मारून मग त्यांचा मगरीचा संहार केला आणि गजेंद्र मोक्षांना त्या तावडीतून सोडवलेलं आहे. कारण ती आर्तता, मग आर्ततेमध्ये पण भगवंतांचा धावा करता आलाय. तसंच त्या द्रौपदीचं झालेलं आहे की भर सभेमध्ये तिचं जे, तिला जे वस्त्रहरण करण्यात आलं. मग आपल्याला ही कथा माहितीच आहे महाभारतातली. आणि तिथे आपल्याला बघा की जिथे भगवंतांना पूर्णपणे शरण केले, जोपर्यंत तो दुःशासन खेचून आणत होता तोपर्यंत भगवंतांनी मदत नाही केली, पण ज्या आर्ततेमध्ये द्रौपदी, की ज्या वेळेला दिसतंय की आता तिला कोणीही दुसरं, ना तिचे पती तिला वाचवू शकत आहेत, ना कोणीही तिला वाचवू शकत नाही, त्यावेळेला फक्त तिने 2 हात वर करून कोणाचा दावा केलेला आहे, तर भगवंतांचा दावा केलेला आहे. आणि त्या क्षणी आपल्याला दिसतंय बघा भगवंतांनी तिचं रक्षण केलेलं आहे, तिची लाज राखलेली आहे. आणि अशा प्रकारे भगवंतांनी तिचं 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 ऐकलेलं आहे, म्हणजे ती भगवंतांपर्यंत तिची आर्तता पोहोचलेली आहे. आणि मग मात्र कुठे या आर्ततेमध्ये गेल्यावर त्या शुद्ध भक्तीमध्ये जाण्यापासून हा भक्त राहतच नाही. आणि म्हणूनच असे शुद्ध भक्त म्हणजे द्रौपदी गजेंद्र मोक्ष महाराज आहेत, गजेंद्र महाराज आहेत. आणि म्हणूनच आपण मग आर्तता, त्याच प्रकारे अर्थार्थी म्हणजे काय, ती अर्थार्जन, मला काहीतरी मिळवायचंय. मग जो आपल्याला ही कथा ध्रुव महाराजांची माहिती आहे की सुनिधी आणि सुचिती, म्हणजे त्या दोघी त्याच्या आई, आपण त्या सावत्र आईनी त्या उत्तानपाद म्हणजे त्यांच्या वडिलांच्या मांडीवरून त्याला खाली ढकललं की तू नाही तर
तुझा भाऊ इथे राज्य करणार आहे. आणि मग ध्रुव महाराजांना खूप वाईट वाटलं आणि मग ते आपल्या आईकडे गेले आणि मग तिला विचारलं की मी का का मला असं केलंय. तर तिने सांगितलं तू हे कृष्णांनाच जाऊन विचार. तर एवढूच कोवळं बाळ ते 5 वर्षाचं ते जंगलामध्ये गेलं आणि भगवंतांचा धावा करायला लागलं, भगवंतांना शोधायला लागलं. त्यावेळेला नारद मुनींनी बघा, नारद मुनींनी त्यांना तिथे भगवंतांविषयी सगळं सांगितलेलं आहे आणि त्यांना पूर्णपणे ज्ञान दिलेलं आहे. आणि मग त्यांना ओम नमो भगवते वासुदेवाय, की खरोखर तू तू या वयात काही करू शकणार नाही, तू जा परत, असं तेव्हा नारद मुनींनी सांगितलेलं. पण नाही, ध्रुव महाराजांचं डिटर्मिनेशन होतं, दृढता होती मनामध्ये. आणि म्हणूनच मग एका पायावर उभं राहून 6 महिने नुसती पानं आणि नुसत्या त्या जंगलामध्ये राहून तेवढ्याशा कोळ्या जीवाने भगवंतांना प्रसन्न करून घेतलेले. आणि भगवंत प्रसन्न झालेत. त्यावेळेला ध्रुव महाराजांनी सांगितलं, भगवंत मला आता काहीही नकोय, मला हे हवं होतं म्हणून मी त्याप्रमाणे तुम्हाला विचारण्यासाठी तुमचा धावा करत होतो. पण मला आता कुठलंही काही मागण्याची इच्छा नाहीये. मला फक्त तुमचं दर्शन झालेलं आहे, मला दुसरं काहीही नकोय आता. आणि अशा प्रकारे म्हणजे हा शुद्ध भक्तीमध्ये निश्चितच हा भक्त शुद्ध भक्तीमध्ये असतो. त्याचप्रमाणे अर्थार्थी ज्ञानी आणि जिज्ञासू. मग इथे जिज्ञासू कोण दिसत आहेत आपल्याला, तर आपल्याला परीक्षित महाराज दिसत आहेत. इथे नैमिषारण्यातले हे सगळे 88,000 ऋषी दिसत आहेत, की या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मग दिलेली आहेत. सूत गोस्वामी आणि अनेक ऋषी. मग त्यांना आणि शुकदेव मुनींनी यांना इथे सांगितलेलं आहे परीक्षित महाराजांना, की परीक्षित महाराज हे कुठेतरी जिज्ञासू आहेत, त्यांना जाणून घ्यायचं होतं. आणि ज्ञानी कोण आहेत, तर शुकदेव मुनी आहेत, की ज्यांना आत्मसाक्षात्काराची भावना पूर्णपणे. आणि मग असे शुकदेव मुनी की जे व्यास मुनींच्या पोटी जन्माला आले होते, परंतु 16 वर्षांनी ते बाहेर आले. कारण इथे बघा, मातेला इतका त्रास होत होता, शेवटी तिने भगवंतांचा धावा केला. भगवंत प्रत्यक्ष आले आणि जेव्हा शुकदेव मुनींना सांगितलं की तू निसंकोचपणे बाहेर ये, मी काळजी घेतो की तुला निश्चित या मायेचा कुठलाही त्रास होणार नाही. आणि मग तिथून पळत सुटले होते शुकदेव मुनी. पण अत्यंत काय म्हणतात ना त्याला, की जिथे पूर्णपणे सात्विकता आणि जिथे आपण म्हणतो ना की सगळ्या प्रकारचं जे पूर्ण सत्व आणि जे सात्विकता ज्यांच्यामध्ये, असे शुकदेव मुनी जे ज्ञानी होते. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्ञानी व्यक्ती या पूर्णपणे भगवंतांना शरण जातात, ज्या शुद्ध भक्त असतात. तसंच जे जिज्ञासू असतात, की ज्या परीक्षित महाराजांना शाप मिळालेला होता शृंगीकडून, की तुम्हाला गेल्या पुढच्या 7 दिवसानंतर मृत्यू येणार आहे, कारण त्यांनी म्हणजे त्यांच्या सर्प टाकला त्या ऋषींच्या अंगावर. आणि म्हणून मग त्यांना शाप दिला होता. पण त्या शापाला सुद्धा त्यांनी वरदान, म्हणजे शापाला पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं तिथे काय म्हणतात ना रेजिस्ट नाही केला आणि काहीही विरोध न करता तो शाप त्यांनी स्वीकारून अशा प्रकारे त्यांनी त्या 7 दिवसामध्ये स्वतःला कुठेतरी जाणण्याचा प्रयत्न केला. आणि त्या आत्म आपण म्हणतो ना की आत्मिक पातळीवर जाणण्याचा, आणि काय आहेत भगवंत, आणि अत्यंत मनामध्ये औत्सुक्य होतं की फक्त 7 दिवस मिळाले तर मी आता हे भौतिकता उपभोगून घेतो, नाही, सगळं सोडून ते भगवंतांना जाणण्यासाठी गेले. कोणाकडे, शुकदेव मुनींकडे. आणि मग त्यांना भागवत कथन केलेलं आहे शुकदेव मुनींनी. तर अशा प्रकारे आपण बघतो की या सगळ्या ज्या व्यक्ती आहेत या भगवंतांना ह्या सुकृतीनं आहेत. आणि ते अतिशय, म्हणूनच त्यांचे सुरुवातीचे ध्येय असतील काहीतरी मिळवण्याचे, तरी ते निश्चितच भगवंतांच्या शुद्ध भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे अर्पण करू शकतात. अशा प्रकारे या 4 प्रकारच्या 2 ग्रुप्स आपण बघितले, की जे भगवंतांना शरणच जाऊ शकत नाही आणि जे भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊ शकतात. तर पुढचा श्लोक घेऊया आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम् अहं स च मम प्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा की 4 प्रकारच्या व्यक्ती सांगितलेल्या आहेत, परंतु माझा आवाज येतोय का माताजी? हो, येतोय माताजी. कारण मला कुठेतरी इथे ब्रेक झालेलं दिसलं. एनिवे, मी जास्त चान्स घेत नाही, मधून वाटलं तर ऑन करते थोडा आजच्या दिवस. ठीक आहे. तर यापैकी 4 प्रकारच्या ज्या व्यक्ती सुकृतीनं आपण जे म्हटलेलं आहे, त्यापैकी पूर्ण ज्ञानी आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त असणारा सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. तर बघा, भगवंत भक्ताला प्रिय आणि भक्ताला भगवंत प्रिय आहे. कारण भक्ता वाचून भगवंत राहू शकत नाही आणि भक्ता वाचून भगवंत राहू शकत नाही आणि भगवंतापासून भक्त राहू शकत नाही. अशा प्रकारचं हे जे नातं कोणाला प्रिय आहे. मग 12व्या अध्यायातही भगवंताने सांगितले की सचमे प्रिय हा, की कशा प्रकारचा भक्त मला प्रिय आहे. मग असा ज्ञानी भक्त भगवंतांना प्रिय आहे. का ज्ञानी भक्त? बघा, तर मग तो अर्थ असू दे, अर्थार्थी असू दे किंवा जिज्ञासू असू दे, तिन्ही प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना पूर्णपणे शरण जात आहेत. पण त्यातली ज्ञानी व्यक्ती
का सांगितलंय भगवंतानी, त्याचा पुढे भगवंतानी सांगितलंय विस्तृत करून. कारण हे ज्ञान कशाचं आहे? हे ज्ञान त्यांनी त्यांनी जाणलेलं आहे की मी शरीर नाही, आत्मा आहे, आणि आत्मा या परमात्म्याचा अंश आहे. म्हणूनच आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि भगवंता आपली आपली जी पोझिशन काय आहे, तर आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. एक सेकंड ना, काही आवाज. तर अशाही प्रकारची ज्ञानी व्यक्ती म्हणजे की त्यांनी पूर्णपणे ज्ञान मिळवलेलं असतं. कशाचं ज्ञान? तर त्यांनी पूर्णपणे जाणलेलं असतं, भगवंतांना जाणलेलं असतं. भगवंतांचे आपण नित्य सेवक आहोत याला पूर्णपणे जाणलेलं असतं, आणि याची अनुभूती त्याला पूर्णपणे झालेली असते. आणि म्हणूनच मनुष्य पूर्णपणे शुद्ध झालेला असतो. त्याला आपण माहिती असतं भगवंतांचे, कारण शाश्वत आपण सेवक, नित्य सेवक आहोत, ही त्यांनी आपली आपली पोझिशन, आपलं स्थान त्यांनी जाणलेलं असतं. आणि म्हणूनच अशी व्यक्ती भगवंतांना निश्चितच पूर्णपणे शरण जाऊ शकते. कारण काय होतं की शुद्ध भक्तांच्या या संगतीमुळे जिज्ञासू असू दे, किंवा आर्त असू दे, किंवा अर्थार्थी असू दे, हे सगळे जरी भौतिकतेमध्ये गेलेले असले, तरी ज्ञानी व्यक्ती या ज्ञानी व्यक्तीच्या संलग्नामुळे किंवा त्या प्रकारच्या असोसिएशनमुळे कोणीही शुद्ध भक्तीमध्ये निश्चितच त्या मार्गावरती जाऊ शकतात. आणि म्हणूनच असे ज्ञानी लोक भगवंतांना अत्यंत प्रिय आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उदारा सर्व एवैते ज्ञानित्वामैव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निस्संशय हे सर्व भक्त उदार आहेत, परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झालेला आहे त्याला मी माझ्या स्वतः प्रमाणेच मानतो. माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो खचितच माझी, अर्थात सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. कारण तो कोण आहे? अर्जुन दिसतोय आपल्याला, जो भगवंतांचा लाडका भक्त आहे. आणि असा हा भक्त निश्चितच भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे, की जो त्यांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे रममाण झालेला असतो. आणि भगवंत म्हणून म्हणतायत की हे सर्व भक्त उदार आहेत. कारण मग जो कोणत्याही हेतूने का असेना भगवंतांकडे येतो त्याला महात्मा म्हटलं जातं. कारण तो समात्मा सुदुर्लभ, कशाही प्रकारच्या ज्या भक्तांना भगवत भक्तीच्या बदल्यात काही लाभ द्यावे अशी इच्छा असते, त्याचाही भगवंत स्वीकार करत असतात. आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये स्नेहाचं कुठेतरी एक्सचेंज होत असतं, गिव्ह अँड टेक असतात भगवंतांमध्ये ते. आणि म्हणूनच स्नेहामुळेच तो भगवंतांकडे भौतिक लाभाची. पण अशा प्रकारे जरी तो स्नेह बघा, कारण भगवंत भावाचे भुकेले आहे. भगवंत हे भावाग्रही जनार्दन आहेत. आणि याच्यावरून आपल्याला ते विदुरांची पत्नीची कथा खूप सुंदर आहे, की इथे भाव महत्वाचा आहे. जरी भगवंतांकडे हे कुठल्या तरी मागणीने आले असली, तरी तिथे भगवंत आणि भक्तामध्ये काही आदान प्रदान होत आहे. भगवंतांच्या भक्तीमध्ये ते पूर्णपणे रममाण होऊ इच्छितात आहेत. परंतु त्याही पेक्षा, आणि म्हणूनच त्यांचा उद्देश जरी तिथे असला, तरी ते पूर्णपणे, जी व्यक्ती पूर्णपणे ज्ञानाने युक्त आहे, की जिला पूर्णपणे माहिती आहे की परम कारण, कारणांचे कारण, परम कारण हे भगवंत आहेत, आणि आपण या भगवंतांचेच अंश आहोत, हे जो ज्ञानी व्यक्ती पूर्णपणे जाणतो, तो भगवंतांच्या म्हणजे भक्तीमध्ये मध्ये मध्ये ब्रेक पूर्ण होतोय व्हॉइस. होतोय ना. मला तेच शंका हो वाटते. तरी मी व्हिडिओ बंद केलेला आहे ऍक्च्युली. म्हणून मला शंका आली म्हणून मी व्हिडिओ बंद केलाय. तरी येतोय, तरी ब्रेक होतोय आता. हो, मध्येच जातो आणि मग पुन्हा येतो. अच्छा. मध्येच बराच वेळ जातो माताजी. हो अच्छा, ठीक आहे. आय ट्राय माय बेस्ट. मी बघते. ठीक आहे. म्हणून मी आता व्हिडिओ परत बंद केला. मला शंका आली म्हणूनच मी बंद केला. काही वेळेला इथे ना थोडासा आज काहीतरी इंटरनेटचा सकाळपासून गोंधळ होतोय, म्हणून मी मगाशी पण थोडा वेळ घेऊन पुन्हा ते कनेक्शन लावलं आहे. ठीक आहे, मला सांगा, अगदीच आवाज जात असेल तेव्हा नक्की सांगा प्लीज. हा, आता येतोय आवाज? हो माताजी, आता येतोय. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके. सो याच्यावर आपल्याला निश्चित एक सुंदर संदर्भ मला इथे घ्यायला आवडेल तुम्हाला, की भगवंतांना आपला भक्त कशा प्रकारे प्रिय असतो, आणि भगवंतांना आपल्या भक्तापासून वेगळं राहवत नाही. त्याच्यात श्रीमद भागवतामध्ये खूप सुंदर सांगितलंय, साधवो हृदयं मह्यं साधूनां हृदयं त्वहं मदन्यते न जानन्ति
नाहम तेभ्यो मनागपी. इथे भगवंत सांगतायत भक्त सदैव माझ्या हृदयात राहतो आणि मी सदैव भक्तांच्या हृदयात राहतो. भक्त माझ्या व्यतिरिक्त इतर काहीही जाणत नाही आणि मी सुद्धा भक्ताला विसरू शकत नाही. मी आणि माझ्या शुद्ध भक्तांमध्ये अत्यंत निकट आणि प्रेमाचा संबंध असतो. पूर्ण ज्ञानाने युक्त असा शुद्ध भक्त भगवत भक्तीपासून कधीही दूर राहू शकत नाही आणि म्हणूनच असा भक्त हा मला अत्यंत प्रिय असतो. हे भगवंताने स्पष्ट सांगितले. कारण भगवंतांसाठी भक्त हे निश्चितच कुठेतरी विशेष आहे आणि अशा या भक्तापासून भगवंत हे स्वतःही अजिबात दूर राहू शकत नाही. असा शुद्ध भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून बहुनाम जन्म नामंते, अनेक जन्म आणि मृत्यूनंतर वास्तविक ज्ञान प्राप्त झालेला मनुष्य मी वासुदेव श्रीकृष्ण म्हणजे अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणाचं परम कारण असल्याचं जाणून मला शरण येतो आणि असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. म्हणून ज्या मॅरेथॉनचं पहिलं उदाहरण दिलं की असा हा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो जो एकटाच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. जे कारणांचे कारणम आहेत, परम कारण आहेत, परम लक्ष आहेत, परम ध्येय, परमधाम, ज्या अर्जुनाने सुद्धा भगवंतांना, अर्जुनाला काही कन्व्हिन्स करण्याची गरज नव्हती हो. 10व्या अध्यायातच भगवद्गीता संपली असती, थांबली असती तिथेच. पण अर्जुनाला ती कुणापर्यंत न्यायची होती? आपल्यापर्यंत आणायची होती. आणि म्हणून तो प्रतिनिधित्व करतोय आपलं. आणि म्हणूनच ज्या भौतिकतेमध्ये जी व्यक्ती आहे, जिला याचं ज्ञान नाहीये, ती व्यक्ती मात्र भगवंतांना शरण जायला बराच वेळ लागतो. आणि म्हणूनच पण ज्यांनी भगवंतांना श्रीकृष्ण म्हणजे अस्तित्वातील सर्व वासुदेव, कारण ती वासुदेव जी अवस्था आहे की कशा प्रकारे भगवंतांच्या त्या म्हणजे ज्या गुणातीत आपण म्हणतो की शुद्ध शुद्ध सात्विकता जी असते ती वासुदेव म्हणजे कशा प्रकारे सत्व रज आणि तमो या गुणांच्याही पलीकडे जे गेलेले आहे ते शुद्ध सात्विकता आहे. तो शुद्ध सत्वभाव म्हणजेच वासुदेव. आणि अशा या वासुदेवाला ज्यांनी जाणलेले आहे, जे प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहेत, जे कारणांचे कारण आहेत, ते निश्चितच अत्यंत दुर्लभ आहेत. कारण अशा प्रकारे बरेच जण या मार्गावर यायला बघतात. भक्ती हा काही सोपा खेळ नाही, सोपा मार्ग नाही, परंतु निश्चितच त्याच्यामध्ये पूर्णपणे स्वतःला मग भगवंतांवर पूर्णपणे निर्भर राहून कशा प्रकारे भगवंतांना शरण दिलं जातं आणि असा हा शुद्ध भक्त निश्चितच भगवंतांना अत्यंत प्रिय असतो. मग याच्यामध्ये कथा खूप सुंदर आहे ईश्वरपुरीच्या माधवेंद्रपुरींची. माधवेंद्रपुरी हे यमुनेला एकदा त्या यमुनेच्या तीरावर बसलेले असतात आणि तिथे बसलेले असताना जे ईश्वरपुरी म्हणजे कोणाचे हे साधक आहेत माहितीये का? जे चैतन्य महाप्रभूंचे गुरु त्यांचे हे साधक. आणि त्यांच्या बरोबर हे माधवेंद्रपुरी जेव्हा यमुनेच्या तीरावरती बसलेले असतात तर या यमुनेच्या तीरावरती बसलेले असताना तिथे एक बालक येतो बरं का. आणि तो बालक असतो, तो बालक त्यांना तिथे एक कमंडलूमध्ये दूध घेऊन आलेला असतो आणि तो सांगतो तिथे माधवेंद्रपुरींना येऊन की तुम्ही हे दूध प्या, माझ्या आईने तुमच्यासाठी हे दिलंय. कारण माझ्या आईला कळलं की इथे आपल्या या जवळच्या भागामध्ये कोणीतरी उपाशी आहे. मग तेव्हा माधवेंद्रपुरी म्हणतात की कशा प्रकारे तुझ्या आईला कळलं? तर ते म्हणाले माझ्या आईला समजतं जे कोणी उपाशी असतील म्हणून मला तिने हे दूध घेऊन पाठवलंय आणि म्हणून मी हे तुमच्यासाठी घेऊन आलोय. तुम्ही हे ग्रहण करा आणि हे भांडं तुमच्याकडेच ठेवा, हरवू नका, नाही तर माझी आई मला ओरडेल आणि मी हे घ्यायला पुन्हा येईन तुमच्याकडे. तर तेव्हा माधवेंद्रपुरी म्हणतात ठीक आहे. मग ते त्या दूध पिऊन तिथे त्यांना झोप येते थोड्या वेळाने आणि मग तिथेच ते थोडे निद्रिस्त होतात. पण झोप लागल्यानंतर काही वेळाने त्यांच्या स्वप्नात हाच बालक येतो आणि तो बालक म्हणजे तो त्यांना सांगत असतो की तू मला इथून बाहेर काढ, काही अंतरावरती तिथे मी आहे आणि तू मला त्या काट्या कुटातनं झुडपातनं बाहेर काढ, माझ्या अंगाला दाह होतोय, माझ्या अंगाला चंदनाचा लेप दे, मला खूप भूक लागलेली आहे. आणि हे सगळं ऐक म्हणजे तिथे स्वप्नात बघून खडबडून जागे होतात आणि मग त्यांना कळतं की प्रत्यक्ष भगवंत आपल्यासाठी दूध घेऊन आले होते. तो बालक दुसरा तिसरा कोणी नाही तर प्रत्यक्ष भगवंत होते. बघा, ज्या भगवंताला भक्ताची काळजी. आणि म्हणून समात्मा हा सुदुर्लभ हा असा हा सुदुर्लभ असे हे भक्त आहेत. आणि अशा या महात्म्याला आणि मग त्यांनी काही गावकऱ्यांना घेतलं, त्यांच्या त्या स्वप्नाचे भगवंतांनी दृष्टांत दिला होता त्यांना आणि मग ते तिथल्या गावकऱ्यांना घेऊन तिथे
जवळच्याच त्या जागेवर गेल्यानंतर तिथे भगवंतांची मूर्ती, ते दुसरं तिसरं काही नाही तर श्रीनाथजींचं मंदिर आहे नाथद्वाराचं. अशा प्रकारे त्यांनी त्या नाथद्वारामध्ये श्रीनाथजींची प्रतिष्ठापना केली आणि ते देऊळ बांधलेलं आहे. तर अशा प्रकारे हा महात्मा, असे हे जे महात्मा आहेत हे भगवंतांना अत्यंत प्रिय असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कामैस्तैस्तैहृतज्ञाना प्रपद्यन्तेऽन्यदेवताः तन्तन्नियममास्थाय प्रकृत्या नियता स्वया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्यांचं ज्ञान बघा, म्हणून इथे ज्ञानी व्यक्तीला का तितकं महत्व दिलंय, कारण ज्याचं ज्ञान शुद्ध भक्तीमध्ये पूर्णपणे रममाण झालंय, ज्यांनी भगवंतांना पूर्णपणे तत्वतः जाणलेले, परमतत्व, परम कारण, परमधाम म्हणून जाणलेलं आहे. पण ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे, कारण पुन्हा आपण तेच म्हटलो की अपरा प्रकृती, जी भगवंतांची अपरा प्रकृती, ही जी परा प्रकृती जीव जो आहे, तो जर अपरा प्रकृतीमध्ये स्वतःला गुरफटून ठेवलं त्याने, तो भौतिक कामनांनी आणि वासनांनी गुरफटलेला जातो. आणि मग ते अन्य देवदेवतांना, कारण तिथे आपल्याला रजो आणि तमोगुणी जास्ती आढळतात. म्हणजे रजोगुणी व्यक्ती आहेत की मला हे हवंय, मला ते हवंय, आणि ते करण्यासाठी मग ते काय करतात, आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचं पालन करतात. तिथे कुठेतरी काय असते, ती सकाम भक्ती असते, कारण तिथे कुठेतरी कर्माच्या फळांचा उपभोग घ्यायचा असतो. आणि म्हणून जे भगवंतांचे जे सेवक आहेत आणि भगवंतांचे नित्य पार्षद, म्हणजे अगदी त्यांच्या निकट आहेत, ते सगळी देवदेवता की ज्यांच्या, म्हणजे जे भगवंतांच्या आदेशानुसार आपल्या सगळ्या भौतिक गरजांची पूर्तता करत असतात, परंतु अशा देवी देवतांचा कुठेतरी सकाम कर्माने आणि त्या आराधनेने त्यांच्याकडून काहीतरी मिळवण्याच्या अपेक्षेने ही व्यक्ती काय करत असते, ती आपल्या विधिविधानानुसार त्या पर्टिक्युलर विधिविधानांचं पालन करत असते, कारण ती कुठेतरी सकामतेमध्ये अडकलेली असते, सकाम कर्मामध्ये. आणि म्हणूनच भौतिकतेमध्ये अडकलेली व्यक्ती कुठेतरी फळांच्या उपभोगांची अपेक्षा करत असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यो आता आवाज यो येतोय क्लिअर? ब्रेक नाही झाला ना? नाही नाही माताजी, आता आला. हो. हा. यो यो यान्यान्तमुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे भगवंत म्हणतात की परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. बघा, कोण आहे परमात्मा रूपाने? क्षीरोदकशाही विष्णू. जी 3 स्वरूप सांगितली, अवतार सांगितले मी तुम्हाला, त्याच्यापैकी परमात्मा रूपाने प्रत्येक 84 लक्ष योनीमध्ये प्रत्येक हृदयामध्ये भगवंत तिथे वास्तव्याला आहेत. आणि जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्यांची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, कारण हृदयात कोण आहे? तो परमात्मा आहे. आणि जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. कारण मी तुम्हाला सांगितलं की आपण पराशक्तीचे भाग आहोत. अपराशक्तीमध्ये कुठेतरी आपण ती भोग भोगण्यासाठी त्या अपराशक्तीचा पूर्णपणे उपयोग करत असतो. आणि म्हणूनच या कुठेतरी सगळ्या गोष्टींचं जे काय म्हणतात ना, त्याला वासना असते, त्या वासनेपोटी काय करत असतो, मग मला हे मिळवायचंय, ते मिळवायचंय. मग आपल्याला सपोज बघा, शक्ती मिळवण्यासाठी दुर्गेची उपासना केली जाते, मग धन मिळवण्यासाठी लक्ष्मीची उपासना केली जाते, हे करा, ते करा, हा अभिषेक करा, ही पूजा करा. कारण पण ती व्यक्ती पूर्णपणे सकाम कर्मामध्ये बुडालेली असते. आणि म्हणूनच तेव्हा तो विशिष्ट देवतेवर, आणि हे सगळं कोण सँक्शन कोण करतंय, पुढे जाऊन आपल्याला म्हणायचंय की उपद्रष्टा आणि अनुमंता, म्हणजे भगवंतांनी ही मायेची निर्मिती केलीये. बघा, नीट समजून घ्या, मोहमाया आणि योगमाया भगवंतांचीच आहे. तुम्ही म्हणाल, मग जर योगमाया आणि आपण भगवंतांचे अंश आहोत, मग आपल्याला भगवंतांनी मोहमायेचं का दिलंय, का या सगळ्या प्रलोभनांमध्ये टाकलंय, आणि का आपण माणूस का त्या प्रलोभनांमध्ये जातोय, का त्या गोष्टींवर उपासना करून शिरायला बघतोय? कारण ऐच्छिक स्वातंत्र्य दिले. भगवंत इंटरफिअर करत नाहीयेत त्या स्वातंत्र्यामध्ये. भगवंतांनी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे. त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला गुंतवण्याचा सुद्धा ती माया प्रयत्न करते. भगवंतांच्याच आदेशाने ते होत आहे, कारण भगवंत हे सगळं सँक्शन करतायत, कारण तुमच्या इच्छेच्या मध्ये ते इंटरफिअर करत नाहीयेत. तुम्हाला जे काही ऐच्छिक स्वातंत्र्य भगवंतांनी दिलंय, त्या स्वातंत्र्यामध्ये भगवंत अजिबात ढवळाढवळ करत नाहीये.
तिथे कुठेही मध्ये येत नाहीयेत तुमच्या, आणि म्हणून ते कुठेतरी ज्या देवी देवतांची उपासना तुम्ही करताय त्याच्यावर तुमची श्रद्धा पूर्णपणे समर्पित हो, ही सुद्धा काळजी भगवंतच घेताय. आणि म्हणून मग तुम्ही त्या देवतेंवर, कारण ज्याला रजोगुणामध्ये जायचंय तो रजोगुणामध्ये, सत्वगुणामध्ये असेल सत्वगुणामध्ये, तामसिक गुणामध्ये असेल तामसिक, मग चोराला चोरी करण्याची सुद्धा जी काही त्याला उपद्रष्ट अनुमती दिली जाते, कारण शेवटी भगवंतानी दिलंय एवढंच आहे, पण तरी पण खड्डा दिसतोय त्याच्यात पडायचंय, मग पड खड्ड्यात आणि मग जाण की तुला काय करायला पाहिजे. भगवंत सांगतायत त्याच्याकडे लक्ष नाही, मग स्वतःच्याच अनुभवावर नशी, आणि अशा प्रकारे भगवंत परिस्थिती निर्माण करतात की मग तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य कळतं. आणि म्हणून भगवंतांनी इथे सांगितलंय की देवी देवतांची उपासना ही सकाम कर्मापोटी केली जाते, परंतु तरीही ही सगळी सँक्शन कोण करतायत, तर तिथे भगवंत करतायत. कारण सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड जे कुठेतरी सर्वोच्च नियंत्रक आहेत, ते निश्चितच या देवी देवतांना सुद्धा त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर आहेत. हो, हे भगवंतांच्या आदेशानुसार हे सगळ्या भौतिक गरजा पुरवतायत आपल्याला, आणि ते भगवंतांच्या मार्फतच पुरवल्या जात आहेत, हे लक्षात घेणं खूप महत्वाचे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सतया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मय्येव विहितान् हितान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सेम तशा श्लोकाचा अर्थ आहे, पुन्हा त्याच अर्थाचा श्लोक आहे. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवताची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करत असतो. बघा, दिसतंय इथे कृष्ण सँक्शन करतायत या सगळ्यांचं. जो वरुण देव आहे, जो आपल्याला वायू देतोय, अग्नी देतायत, जे पर्जन्य देतायत, जे कोणी आपल्या भौतिक गरजा, अन्न वस्त्र निवारा हे सगळं पुरवल्या जात आहेत, हे कोणाच्या मार्फत? भगवंतांमार्फत. इथे सँक्शन करणारे कोण आहे? भगवंत सँक्शन करतायत, आणि म्हणून त्याला सगळं मिळतंय. आणि त्याप्रमाणे तो आपले भोग प्राप्त करत असतो. कोणा थ्रू? तर या देवी देवतां थ्रूच करत असतो, त्यांची उपासना करतो, पण त्याला कळत नसतं. तो अज्ञानात काय असतो, ते भगवंतांच्या थ्रूच सगळं होत असतं. पूर्ण सँक्शन करणारे कोण आहे? भगवंतच आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. अटेंडन्स लिंक टाकत होती. एकच मिनिट. नो प्रॉब्लेम. हा हा. अंतु अंतु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं आहे बघा, या चित्रातच तुम्हाला दिसतंय सगळ्या देवी देवता प्रत्यक्ष आपण बघितलं. शिव आणि ब्रह्मा हे सुद्धा भगवंतांची स्तुती करतात. शिवांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे. अत्यंत थोर वैष्णव आहे. आत्ताच महाशिवरात्र झालेली आहे, आणि शंभू असे वैष्णव आहेत, अत्यंत थोर असे वैष्णव आहेत प्रत्यक्ष शंकर भगवान, परंतु त्यांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे. भागवत हे प्रत्यक्ष शंकरांनी सांगितले, जिथे भगवंतांची स्तुती त्यांनी केलेली आहे. ब्रह्मा तर प्रत्यक्ष भगवंतांचे अंश, म्हणजे ज्यांच्या थ्रू भगवंता सृष्टीची निर्मिती कोणी केलेली आहे, तर त्यांच्याच अंडर गायडन्स ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारे जर हे, जसं आपण आता जेव्हा 11व्या अध्यायामध्ये बघू, तर सगळ्यांचं म्हणजे सगळ्या देवी देवता आणि प्रत्यक्ष ब्रह्मा, प्रत्यक्ष शिव हे सुद्धा भगवंतांमध्ये आपल्याला तिथेच दिसत आहेत, आणि ते सामावले गेलेले आहेत भगवंतामध्ये, आणि त्यांचं दर्शन तिथे होते. म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना. अल्पबुद्धी का? कारण तिथे कुठेतरी निष्काम कर्माची भावना नसते. मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय, रजोगुणामध्ये व्यक्ती असते, आणि तिथे कुठेतरी बुद्धीचा अभाव असतो, ज्ञानाचा अभाव असतो. अशी व्यक्ती फक्त सकाम कर्मामध्ये अडकलेली असते, आणि मग त्यांना प्राप्त होणारी जी फळं असतात ती मर्यादित, अनित्य, कारण ती सगळी टेम्पररी असतात. हो, अहो मोबाईल मिळवलाय, मला हा मोबाईल घ्यायचा, मला आयफोन घ्यायचाय, आयफोन घेतल्यानंतर 1 मिनिटाने आयफोन घेतला, झालं, आनंद झाला सगळा. 2-4 मिनिटं, 2-4 तास वापरा, संपला ना. टेम्पररी आहे हो तो. पुन्हा त्या आयफोनला खाली पडला, काय झालं की संपलं, तो आनंद तिथल्या तिथे संपला. म्हणूनच हे सगळं कसं आहे, हे सगळं टेम्पररी आहे, पेरिशेबल आहे हे सगळं. आनंद कुठला आहे? सच्चित आनंद, जो भगवंतांच्या नामाला आहे, आणि म्हणूनच तो शाश्वत आहे, तो नित्य आहे, तो कधीही न संपणारा आहे.
आणि म्हणून मग जेव्हा अशा प्रकारचा आनंद, की हा जो अनित्य आहे आणि त्यांना प्राप्त होणारी फळं पण मर्यादित आहेत, आणि अशा प्रकारे देवी देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. आणि म्हणून देवी देवतांचे जे उपासक आहेत निश्चित ते चांगलं करतात. रजोगुणामध्ये ते हा अभिषेक करतात, हा यज्ञ करतात, हा त्यांनी हवन केलंय, होम केलंय, सगळं करतात. पण तिथे तरी भावना कुठली आहे? तिथे कुठेतरी सकाम कर्माची भावना आहे. कारण मला हे हवंय, मला ते प्राप्त करायचंय, मला ते मिळवायचंच आहे, अशा प्रकारच्या भावनेमध्ये या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणूनच मग ते देवी देवतांच्या उपासक करणारे जे स्वर्गप्राप्ती होते त्यांना. परंतु तिथे पुन्हा काय, पुन्हा पुण्याची गणना केली की पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यू लोकावर पुन्हा जन्म घ्यायचा आहे. आणि म्हणूनच मात्र भगवंत सांगतायत अगदी ठामपणे आणि अगदी विश्वासाने भगवंत भक्ताला सांगतायत की मग जे माझ्या धामाची, की प्रत्यक्षपणे भगवंतांचे भक्त आहेत ते निश्चितच भगवंतांच्या धामाला जातात आणि भगवंतांच्या धामाची प्राप्ती करतात. इथे आपल्याला चित्रामध्ये दिसतंय सगळ्या देवी देवता ज्या आहेत प्रत्यक्ष भगवंतांचा आधार. मग तुम्ही जेव्हा बघाल की देवकी मातेच्या पोटात म्हणजे गर्भाशयामध्ये की जिथे जन्म होणार होता श्रीकृष्णांचा, तेव्हा सगळ्या देवी देवता त्या दालनामध्ये बघत होत्या. इतकं दुर्मिळ रूप भगवंतांचं आणि ते बाल स्वरूप बघायला सगळे देवी देवता ही अगदी आतुरलेली होती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला पूर्णपणे न जाणणारे अल्पबुद्धी लोकांना वाटतं की मी पुरुषोत्तम भगवान पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले. ते स्वतः अज्ञानी असल्यामुळे माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हे आपण आधी मगाशी म्हटलं. कारण जे अल्पबुद्धी लोक आहेत, कारण त्यांना काय वाटतं, मग त्याच्यामध्ये मूर्ख लोकच असतात ते बरेचसे, की त्यांना वाटतंय की भगवंत निराकार रूपामध्ये येत आहेत आणि नंतर मग ते व्यक्तित्व धारण करतायत आणि मग त्याप्रमाणे जेव्हा ते या या युगातून किंवा या इथून नष्ट होतात दोन्हीतून, तेव्हा ते पुन्हा काय करतात, पुन्हा ते मनुष्य जन्म प्राप्त करतात. म्हणजे अशा कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, की अशा कुठल्याही प्रकारच्या अज्ञानाच्या अभावाने या सगळे कॉन्कॉक्शन्स आणि स्वतःच्या आयडिओलॉजीज आहेत. आणि म्हणूनच निराकार होतो, की पूर्वी मी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केलंय, की मी आधी एक शक्ती म्हणजे ब्रह्मस्वरूपात आणि नंतर मग मी इथे हे धारण केलं. तर नाही, तसं नाहीये. प्रत्यक्ष गोलोकामध्ये कुठेही ते परित्राणाय साधूनाम, जसं म्हटलं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये ते भगवंत मूळ रूपामध्ये येत आहेत गोलोकधामातून. पण तुम्ही तिथे गोलोकात गेलात तर प्रत्यक्ष कृष्ण तिथे प्रेझेंट आहेत, कारण त्यांचे अंश भगवंतांचं विस्तारित रूप आणि भगवंत आहेत. ते भगवंतांपासून कुठलंही काहीही त्यांना करणं शक्य आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे की जे अज्ञानी, ते स्वतः अज्ञानी असल्यामुळे माझं अविनाशी म्हणून भगवंतांचं अविनाशी आणि असं दिव्य स्वरूप ते अजिबात जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः मूढो यन्नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत म्हणताय तिथे की मूढा, आता जे आधी आपण बघितलं ना, ज्या न व्यक्त भगवंतांना शरण न जाणाऱ्या व्यक्ती, मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. मग भगवंत कसं आहेत माहितीये का, भगवंत जसं आपण एखादी एक उदाहरण घेऊया की एखादी चित्राचं प्रदर्शन भरलंय बरं का, त्या चित्राच्या प्रदर्शनामध्ये भरपूर जण चित्र बघायला, पेंटिंग्स बघायला जातात. पण पेंटिंग्स बघताना तो पेंटर ज्याचं प्रदर्शन असतो तो अशांना हुडकतो की ज्यांना त्याबद्दल कळतंय, त्यांनाच त्या गोष्टीबद्दल तो समजावून सांगतो, इतरांना नाही. इतर जण आपले बघतायत, पुढे जात आहेत. पण ज्याची दृष्टी आणि तो ओळखतो की या व्यक्तीला त्याच्यातलं कळतंय, जाणतोय, तो त्यालाच ती तो गोष्ट नीटपणे समजावून सांगतो की काय आहे ती गोष्ट. आणि तसंच असं आहे हो इथे, की जे माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट कोणाला राहतो, जे भगवंतांना जाणू शकत नाही, ते अज्ञानी आहेत. त्यांचं ज्ञान भगवंतांप्रती अत्यंत सूक्ष्म आहे. अशांना भगवंत प्रकटच होत नाहीत. आणि म्हणून अजन्म आणि अच्युत असले की जे भगवंत अजन्म आहेत, भगवंत जन्म घेत नाहीत, प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये. जसं आपण बघितलं की वासुदेव आणि देवकीच्या पोटी वासुदेवाच्या
हृदयात ते आले आणि वासुदेवाच्या मनात, आणि वासुदेवांना दर्शन आधी त्यांनी काय केलेलं, परमात्मा रूपात दिलं. परंतु त्यांच्या विनंतीनुसार की तुम्ही आम्हाला बालस्वरूपात तुम्ही आमच्या पोटी जन्माला यावं, ही त्यांची इच्छा त्यांनी मान्य करून त्या प्रकारे वासुदेवाच्या हृदयातून मग देवकी मातेच्या हृदयात आणि मनात प्रवेश करून त्याप्रमाणे भगवंतांनी बाल्य स्वरूपात असा देवकी आणि वासुदेवाच्या पोटी जन्म घेतलेला आहे. परंतु भगवंत अशांना ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याही भगवंत उलगडून दाखवत नाही आणि त्याप्रमाणे ते जाणू शकत नाहीत, कारण अशा व्यक्ती निश्चितच अल्पज्ञ असतात आणि अल्पज्ञानी असतात आणि त्यांना भगवंतांविषयी अजिबात तितकं ज्ञान नसतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, वर्तमान काळात घडत असणारे सर्व काही आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. भगवंतांनी हे कुठे कोण सांगू शकेल? अशा प्रकारचं वक्तव्य कुठे केलेलं आहे भगवंतांनी याच्या आधी? अशाच अशाच साधारण स्वरूपाचं कॉन्व्हर्सेशन कधी झालेलं आहे? काही कळते? आधीचा झालाय तुमचा तो अध्याय, म्हणून मी विचारते. थोडंसं इंटरॅक्शन आवडेल मला. कोणाला बिंदास द्या हो, मी इथे आहे, म्हणजे मलाही जे ज्ञान आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. असं कधी आधी सांगितलंय भगवंतांनी अर्जुनालाच? अर्जुनालाच. हरे कृष्ण. कुठल्या अध्यायात सांगितलंय पवन प्रभू? मी पहिल्यापासून नव्हतं माताजी, मधातच मी क्लास जॉईन केलाय, अच्छा, ठीक. म्हणजे क्लास लेवल 1चा. कोणी इतर इतर तरी कोणी पण सांगू मी शकतं? प्रयत्न करतो इतर कोणी सांगू माताजी शकतं तुमचा प्रश्न परत सांगाल? की प्रयत्न इथे जे करतो. भगवंत म्हणतायत की सर्व चौथ्या काही अध्यायात वर्तमान पाहिलं काळात आपण. घडत असणारे, भविष्य काळात घडणारे आणि भूतकाळात चौथ्या घडलेले अध्यायात सगळं मी पाहिलं. जाणतो. कुठल्या अध्यायात सांगितलंय अजून याच्या आधी? चौथ्या अध्यायात मला चौथ्या अध्यायात मला वाटतं हरी चौथ्या बोल. अध्यायात. हरी बोल, हरी. चौथ्या अध्यायात. चौथ्या अध्यायात. बरोबर हो. बरोबर. पुष्पलता माताजी, बऱ्याच दिवसांनी दिसताय तुम्ही. तुम्ही माझ्या बरोबर होता याच्या आधी, बरोबर? हो येस. हो हो. हरी बोल, हरी बोल. खूप आनंद आहे. हरी बोल. अरे खूप छान, खूप छान दोघींनाही. पुष्पलता माताजी धन्यवाद. आणि कोण दुसऱ्या बोलत होत्या, मी नाव नाही ऐकलं. रत्ना. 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 येस. हरी बोल, हरी बोल माताजी, हरी दोघींसाठी. बोल, हरी बोल. तर अशा प्रकारे चौथ्या अध्यायात अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तेव्हा तूही होतास, भूतकाळातलं तुला आठवत नाही पण मला सगळं आठवतंय. आणि म्हणूनच भगवंत हे सगळं, ते तसंच भगवंतांनी 11व्या अध्यायातही अर्जुनाला तसं सांगितलंय की हे सगळं झालेलं आहे, मी सगळ्यांना मारलंय. भगवंत सगळं जाणतायत, त्यांच्या तोंडात उड्या मारत असताना दिसलंय ते अर्जुनात, आणि ते भगवंतांनी अर्जुनाला दाखवलेलं आहे 11व्या अध्यायामध्ये. आणि म्हणून भविष्य काळात घडणारही भगवंत सगळं बघू शकतात. अशा प्रकारे भगवंत हे आध्यात्मिक आहे, तो शरीर आणि आत्मा हा एकच आहे त्यांचा. आणि म्हणूनच सर्व जीवांना भगवंत जाणतायत, पण भगवंतांना कोणी जाणू शकत नाही. कारण कसं होतं की म्हणूनच तो जो परमात्म्याचा अंश आपण आहोत हे जाणायचंय, त्या पातळीवर, आत्मसाक्षात्काराच्या पातळीवर जेव्हा आपण येऊ तेव्हाच त्या शुद्ध भक्तीमध्ये पूर्णपणे रममाण होऊ. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की अशा प्रकारे सगळं काही मी जाणतो आहे आणि सगळ्या जीवांना. म्हणूनच मग 84 लक्ष योनीतून जन्म मिळत असतो, तो आपल्या कर्मांनी निश्चित मिळतो, पण त्याची सँक्शन कोण करतायत? भगवंतच करतायत. आणि अशा प्रकारे त्या त्या ठिकाणी आपण जन्माला येत असतो. परंतु निश्चितच ज्या ठिकाणी, आणि म्हणूनच हा जो दुर्मिळ मनुष्याचा जन्म मिळाला आहे, त्या मनुष्याच्या जन्मामध्ये निश्चितच तुम्ही ते आध्यात्मिक प्रगती साधू शकता आणि भगवंतांना जाणून भगवंत आम्हाला परत जाऊ शकता. भगवंत वाट बघतायत. कारण जसे आपण म्हणतो ना की आपले पालक आपल्यासाठी सगळं चांगलंच बघत असतात, त्याचप्रमाणे आपले भगवंत आहेत, आपले पिता आहेत ते. आणि निश्चितच आपल्याला आपल्यासाठी ते खूप छान, खूप चांगलं असं आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या कर्म आणि चांगल्या गोष्टी घडून आपण त्यांच्या धामाला परत जावं, हीच त्यांची इच्छा आहे. की पुन्हा या भौतिकतेमध्ये पुन्हा आपण त्या सगळ्या जन्म मृत्यू जरा व्याधी आणि त्या सगळ्या इतक्या सगळ्या क्लेशांना, त्रासांना सहन करणं की नको येते. जसं आपण म्हणतो ना की ते बाळ पोटामध्ये असताना बघा की इथून बाहेर पडायचंय तिथपर्यंत त्याला भगवंतांचं स्मरण असतं, पण बाहेर पडल्यानंतर भगवंतांचं विस्मरण होतं. कारण तशा प्रकारे म्हणूनच मग त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या गोष्टींमध्ये तो गुंतत जातो आणि मग त्या
प्रभावाखाली येऊन, गुणांच्या प्रभावाखाली येऊन भगवंतांचं विस्मरण होतंय. परंतु तसं न होता आपल्याला निश्चितच भगवंतांना जाणायचंय आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवत धामाला आपण परत जाऊ शकतो. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, राम हरे राम. येस माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी जरा दार उघडते. इच्छाद्वेषसुखेन द्वन्द्वमोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षमस्व, मला दरवाजा उघडायला जावं लागलं, त्याच्यामुळे मी उठले होते जरा. सो आपल्याला भगवंत इथे सांगतायत, हे परंतप भारता, इच्छा आणि द्वेष याच्यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. कारण ते जे इच्छुक ते दिलेले अनस्टेबल. परत माझा आवाज जातोय का? हो, नाही ना? आता गेला थोडा वेळ. हा, तेच तेच, ठीक आहे. सो अशा प्रकारे जे द्वंद्वामध्ये बघा, द्वंद्वाने मोहित झालेले आहे. कशा प्रकारे? तर इच्छा आणि द्वेष, कारण तिथे कुठेतरी ती डिझायर हवी आहे. म्हणून ते जे ऐच्छिक स्वातंत्र्य दिले ना, ते फार महत्वाचं आहे हो. तो मायन्यूट इंडिपेंडन्स आपल्याला कसा वापरायचा आहे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मग तिथे तो मोह, कारण त्या मोह मायेमध्ये आपण पटकन गुरफटून, आणि म्हणून मग आपल्याला त्या 84 लक्ष योनीतून पुन्हा पुन्हा त्या चक्रामध्ये आपल्याला गुरफटून जायला होतं. का? कारण इच्छा आणि द्वेष या सगळ्यापासून आपला जो द्वंद्व आपल्या मनामध्ये असतं, आणि त्या प्रकारे आपल्याला हे मिळवायचंय ते मिळवायचंय, कारण ह्याचा कल त्याचा, मनामध्ये सगळे ते अनर्थ निवृत्ती तर आहेच. इच्छा, द्वेष, आकांक्षा, माया, मोह या सगळ्या गोष्टींनी गुरफटल्यामुळे आणि त्या रजोतमो गुणाच्या प्रभावाखाली आल्यामुळे कुठेतरी मग त्या या जन्मातून तो जन्म, तो जन्मातून तो जन्म, जसं आपण म्हणतो की भरत महाराजांची कथा आहे. इतक्या भावभक्तीला पोहोचलेले भरत महाराज, परंतु त्या हरणामध्ये अडकला हो जीव. आणि त्या हरणामध्ये पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला ती गोष्ट घेता येणारच आहे, म्हणून मी फार खोलात जात नाही. पण तिथे कुठेतरी तो मोह, कारण त्या हरणाच्या मध्ये जीव अडकला हो त्यांचा, आणि मग त्यांना हरणाचा जन्म घ्यायला लागला. भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले भरत महाराज, पण त्यांना कुठेतरी त्या मोहाने कुठेतरी अडकलं, आणि म्हणूनच तो हरणाचा जन्म मिळालेला आहे त्यांना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्म पूर्ण नष्ट झालेली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेत नियुक्त होतात. बघा, भगवंतांनी सांगितलेलं आहे की या जन्मी आणि पूर्वजन्मी, मग सगळा कर्माचा खेळ आहे हो. सगळं कर्माचं आहे. कारण कसं आहे, आपण कर्म अकर्म विकर्म जाणलंय. आपण 4थ्या अध्यायातही बघितलं, 3ऱ्या अध्यायातही आपण बघितलं. आपला यज्ञ, आपला विहित यज्ञ, आपला विहित कर्म आपला यज्ञ आहे, आणि आपलं कर्म आपल्याला पूर्णपणे नीट करायचं आहे. म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की उठ, आळस करू नकोस, तू क्षत्रिय आहेस, उठ आणि निश्चयाने लढ, कारण तुझ्या क्षत्रिय धर्माचं तू पालन केलंच पाहिजेस. आणि म्हणूनच इथे कुठेतरी भगवंत काय सांगतायत की या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केलेली आहेत. मग ही पुण्यकर्म म्हणजे काय, की आपण म्हणतो ना की जसं पुढे जाऊन तुम्हाला आता या लेवलला नाहीये, पण त्याला बीज, कुट आणि फलं असं म्हणतात, की जी काही मग तुमची पापकर्म जी असतात त्याचं फलित तुम्हाला मिळत असतं, परंतु ते कधी कधी फलोन्मुख असतात. काही पाप तुमच्याकडनं होणार असतात, काही पाप ऑलरेडी झालेली असतात. त्याचप्रमाणे तुमची पुण्यकर्म, गेल्या जन्मी तुम्ही काही पुण्य केले म्हणून तुम्हाला या जन्मामध्ये, जसं आपल्याला 6व्या अध्यायात भगवंताने सांगितलं की जरी त्यांची पूर्णपणे त्यांचं जे डिवोशन पूर्ण झालं नाही, तरी मी त्याची काळजी घेतो की त्याचं जे पुण्य आहे ना, ते संचित करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण त्याला म्हणतात ना पूर्वसंचित, आपण म्हणतात ना त्याला शब्द आहे की प्रारब्ध आणि पूर्वसंचित, की अशा प्रकारे आपण त्या गोष्टीला साठवतो. एखादी बँकमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करत असतो, तशा या कर्माचं आहे. आणि म्हणूनच या कर्माभोवती सगळा खेळ आहे. जे काही कर्म कराल, जे काही इच्छा कराल, त्याप्रमाणे तुम्हाला पुढचा जन्म प्राप्त होत असतो. आणि मग भगवंत हेही सांगतायत की ज्यांची पापकर्म पूर्णपणे नष्ट झाली आहेत, कारण या जन्मामध्ये सुद्धा जे पापाचे कुठेतरी वाटेकरू असतील, पण ज्यांना भगवंतांचा साक्षात्कार झालाय आणि ज्यांना भगवंतांचं ज्ञान झालेलं आहे, भगवंतांच्या परमधामाची, परमकारणाची अशी पूर्णपणे त्यांना अनुभूती आलेली आहे, ते मात्र निश्चितच भगवंतांच्या दृढ निश्चेने या द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि भगवंतांना दृढपणे ते पूर्णपणे शरण जातात. याच्यामध्ये छान कथा आहे, मृगारींची कथा आहे.
मृगारी हे अशा प्रकारे, जसं तुम्हाला वाल्याचा वाळ्याकोळी रत्नाकर होते ना, तर रत्नाकर हे वाल्मिकी ऋषी आणि तो वाल्याचा वाल्याकोळी कसा झाला, तसेच हे मृगारी आहे. तर हे मृगारी सुद्धा प्राण्यांना अर्धवट मारायचे बरं का, आणि अर्धमेले करून ते तिथे वाटसरू म्हणजे त्याच्यावरती म्हणजे हरणाची शिकार करायचं, त्याचं ते हरणाचं कातडं घ्यायचं, म्हणजे अर्धवट मारून अशा प्रकारे करतात ना, तशा अर्धमेल्या प्राण्यांना करून, कारण त्याच्या वडिलांचा तोच उपजीविकेचा व्यवसाय होता आणि त्याच प्रकारे तो पुढे नेत होता. मग या मृगारींना तिथे नारद मुनी आले, त्या वाटेने ते जात होते आणि ते म्हणाले की ही किती घृणास्पद तू करतोयस आणि हे तुला लांछास्पद आहे हे, आणि तुला माहितीये का की तुझ्या या पापाच्या वाटेमध्ये कोणी तुझे कुटुंबीय आहेत का सहभागी, तू त्यांना विचारलंयस का, जसं वाल्या कोळ्यांना विचारलेलं. तर तेव्हा मग ते म्हणतात नाही, कोणी सहभागी नाहीये, त्यांना जेव्हा उत्तर मिळतं तेव्हा. आणि मग तेव्हा नारद मुनी त्याला सांगतात की तुला उपजीविकाच करायची आहे ना, तर मी तुला उपजीविकेचं एक वेगळं साधन देतो. तो म्हणतो मी हे करतोय, म्हणजे त्याला माहिती पण नव्हतं की तो काय करतोय. तो फक्त आपल्या कुटुंबाची उपजीविका, आपलं सगळं चालवण्यासाठी कुटुंब हे व्यवसाय करत असतो. आणि मग नारद मुनी म्हणतात हे तू सोड, मी तुला तुला फक्त अन्नधान्य आणि तुला फक्त उपजीविका हवी आहे ना, सगळं व्यवस्थित पाहिजे आहे ना, तर हे मी तुला देतो म्हणून. पण तू हे आता व्यवसाय हा सोडून दे. तर ठीक आहे, तो सोडतो तो व्यवसाय आणि मग तो गावाबाहेर एक छोटीशी कुटी बांधतात, तो आणि त्याची बायको तिथे राहतात आणि मग तिथे भजन कीर्तन असं करत असतात. आणि मग अशा प्रकारे ही बातमी वाऱ्यासारखी पसरते गावामध्ये. आणि मग पसरल्यानंतर कळतं, अरे असा हा जो वाटमारी करणारा होता आणि प्राण्यांना अर्धमेलं मारणारा, पण तो असा असा इथे इथे त्यांनी कुटी बांधलेली आणि तिथे असं संकीर्तन आणि त्याचा तिथे अशा प्रकारे तो तिथे भजन वगैरे करतोय आणि देवाला अडवतो आहे तिथे. असं कळल्यानंतर मग तिथे भक्त, तिथे गावकरी जायला लागले आणि तिथे गावकरी नुसत्या हाताने जात नव्हते, तर कोणी काही घेऊन जाते, कोणी कुठलं अन्नधान्य घेऊन जाते, फळं घेऊन जातात, भाज्या घेऊन जातात. अशा प्रकारे सगळं त्याला मिळत गेलं. आणि मग त्याला त्याची बायको म्हणाली, तो आणि त्याची, की केवढं आपल्याला मिळतंय, आधीच्या व्यवसायापेक्षा सुद्धा आपल्याला केवढं मिळतंय. आणि मग त्याच्यामध्ये जे परिवर्तन झालेलं आहे की भगवंतांच्या भक्तीमध्ये, म्हणजे कुठेतरी त्या आसेने तो गेला, जसं आपण बघितलं की अर्थार्थी, मग तो निश्चितच शुद्ध भक्तीमध्ये हळूहळू गेलेला आहे. आणि इतकी शुद्ध भक्ती की जेव्हा नारद मुनी पुन्हा काही दिवसांनी त्या काही वर्षांनी तिथून जात होते, तेव्हा तोच मृगारी तिथे त्यांच्या समोर आला आणि त्यांनी काय केलं, तिथे चादर अंथरली. आणि का अंथरली, त्याला नारद मुनी विचारलं, तर तिथे काही मुंग्या होत्या आणि त्या मुंग्यांवर तुमचा पाय पडू नये म्हणून त्यांनी अंथरली, की आपण दुसऱ्या बाजूनी जावं, की त्या मुंग्यांना सुद्धा त्यांनी जपलंय बघा. इतकं ट्रान्सफॉर्मेशन, इतकं परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात की अशा द्वंद्वरूपी, की पापकर्म सुद्धा त्यांची पूर्ण नष्ट होतात आणि त्या द्वंद्वरूपी मोहातून ते पूर्णपणे मुक्त होतात. हरे कृष्ण माताजी. 2 श्लोक आहेत अजून. हरे कृष्ण. योजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. गेला आवाज तुमचा. अच्छा, आता येतोय का? हो, आता येतोय. पण मग मगाचं काहीच ऐकू नाही आलं श्लोकाचं. थोडं ऐकू आलं, मग नंतर गेला आवाज. हो हो. मग मृगारीची कथा ऐकलीत का तुम्ही सगळ्यांनी? हो, झाली गोष्ट मृगारी पूर्ण कथा झाली. झाली. ठीक आहे, गोष्ट ठीक आहे, पूर्ण झाली माताजी. ठीक आहे, ठीक आहे. हरी बोल. मग आपण हा श्लोक घेऊया, चला. जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत बघा. मग अशी मी कथा पूर्ण करून तेच सांगितलं की कशा प्रकारे मग तो मुक्त झालेला आहे, पापकर्मात्म मुक्त झालेला आहे, त्याची पापकर्म नष्ट झाली सगळी आणि इतकं त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे. हेच या सांगण्याचा दृष्टिकोन उद्दिष्ट होतं. आणि इथे भगवंत म्हणतात, जरा मरणातून मुक्त होण्याकरता प्रयत्न करणारे बुद्धिमान मनुष्य माझ्या भक्तिमय सेवेद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण परब्रह्माचा अंश आहे तो. ते ब्रह्म आहेत कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचं संपूर्ण ज्ञान आहे. कारण बुद्धिमान मनुष्य, कारण ज्ञानी मनुष्य भक्तिमय सेवेद्वारे जेव्हा भगवंतांचा आश्रय घेतात, अशा प्रकारे सुदामा दिसतोय बघा आपल्याला, की अतिशय सुदामा हा भगवंतांचा, इथे सुदामाचं चित्र आहे की ज्याने काही मागितलं नाही हो भगवंतांकडे, कारण कशाचीच अपेक्षा नव्हती त्याला. आणि त्याच्या प्रकारे तो अतिशय हुशार, भगवंतांबरोबर त्यांनी भगवंतांचा तो सखाच ना. तर अशा प्रकारे सुदाम्याचं पण त्याला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नव्हती, तरीही भगवंतांनी काही न मागता त्याला सगळं दिलेलं आहे. आणि म्हणूनच प्रयत्न करणारे, की जरामरण मुक्तातून मुक्त होणारे प्रयत्न करणारे बुद्धिमान मनुष्य जेव्हा भक्तीचा मार्ग स्वीकारतात, की अशा प्रकारे बुद्धिमान असले तरी ते आपल्या बुद्धीचा योग्य वापर करून त्या भक्तीमध्ये स्वतःला रममाण करतात, तेव्हा निश्चितच ते
भगवंतांच्या, आणि म्हणूनच मग त्यांना अंतिम क्रियांचं की आध्यात्मिक क्रियांचं ज्ञान होतं. अशी लोक काय असतात, ब्रह्म म्हणजेच परब्रह्माचा अंश की ब्रह्म असतात. ब्रह्म या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचं तेज, ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, आणि म्हणूनच ब्राह्मण इथे आपण बघतोय की परब्रह्माचा अंश हे ब्रह्म आहे. आणि म्हणून जे त्या ब्रह्म म्हणजे आपण म्हणतो ना की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, जे भगवंतांची पहिली स्टेज आहे त्याचाच अंश, आणि म्हणूनच भगवंतांचा अंश असल्यामुळे जे भगवंतांचं तेज म्हणजेच भगवंत मानतायत ते निश्चित हळूहळू भगवंतांच्या भगवान या रूपाला निश्चित हळूहळू मानू शकतात. पण जे भक्त आहेत ना, ते भक्त भगवंतांनी ब्रह्मच म्हटलंय त्यांना, आणि अशा प्रकारे ते भगवंतांना म्हणजे त्यांना काही वेगळं सांगायला लागत नाही, कारण ते भक्त आहेत भगवंतांचे. त्यांना ते आत्मज्ञान अजिबात पूर्णपणे झालेलं असतं, आणि म्हणून त्यांना आध्यात्मिक क्रियांचं संपूर्णपणे, त्या आध्यात्मिक पूर्णपणे प्रगती त्यांनी तिथे साधलेली असते. अशा प्रकारे ते वास्तविक ब्रह्मच आहे हे भगवंत म्हणतात. म्हणजे ते भगवंतांचे अतिशय लाडके असे भक्त असतात, आणि भक्तांसाठी भगवंत अनेकच नक्कीच प्रिय, आणि भगवंतांना भक्त निश्चितच विशेष असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे लोक पूर्णपणे मतपरायण होऊन मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. कुठेतरी 8व्या अध्यायाची सुरुवात आहे ही. हेच हेच शब्द आपल्याला 8व्या अध्यायाच्या सुरुवातीलाही ऐकायचंय. भगवंतांना अर्जुनाने 8 प्रश्न विचारले, ज्याची उत्तरं आपल्याला उद्याच्या दिवशी 8व्या अध्यायात पहिल्या दिवशी मिळतील. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतायत की जे आधिभूतम, आधिदैव, आधियज्ञ हे जे आहेत की अशा प्रकारे भौतिक सृष्टीचा संचालक, अधिदैव, देवतांचा नियंत्रक, अधिष्ठाता, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, अधिभूत, अधिभूत म्हणजे भौतिक सृष्टीचा संचालक, भूत म्हणजे भौतिक प्रकृती, अधिभूत, अधिदैव आणि अधिष्ठाता की अधियज्ञ, हे तिन्ही प्रत्यक्ष भगवंत जो जाणतोय तो मृत्यू समयी सुद्धा भगवंतांना जाणू शकतो. कारण कसं आहे बघा की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण होण्यासाठी भगवंतांचं स्मरण हे संपूर्ण आयुष्यभर करणं महत्वाचं आहे. ज्या प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षापासून कृष्ण भावना जोपासली, की वयाच्या 70व्या वर्षी सुद्धा त्या जलदूतावर बसून ते प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना जोपासण्याचा जे त्यांच्या गुरूंचा आदेश होता तो पूर्ण करण्यासाठी ते गेले होते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जर आयुष्यभर भगवंतांचं स्मरण केलं तर मृत्यू समयी भगवंतही काळजी घेतात की तुम्हाला त्यांचं स्मरण करण्याची काळजी भगवंत घेतात, आणि तेव्हा भगवंतांना तुम्ही निश्चितच मरू शकता. हे उदाहरण आहे आपल्याकडे. याविषयी उद्याच्या ह्याच्यामध्ये आपण भरत महाराज आणि आपण अजून काही कथा जाणणार आहोत, तर खूप खोलात जात नाही मी याच्या. पण इथे आपल्याला जाणायचंय की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर माताजी, भगवंतांना जातोय ना. कारण मला इथे दाखवतायत इंटरनेट कनेक्शन अनस्टेबल, तेव्हाच मला कळतंय माझा आवाज, म्हणून तो मी व्हिडिओ पटकन बंद केला तेव्हा. तर इथे हेच आपल्याला जाणायचंय. शेवटचा श्लोक आहे जो आपल्याला 8व्या अध्यायामध्ये घेऊन चाललेला आहे की मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर भगवंतांचं स्मरण करणं हे निश्चित आवश्यक आहे. आणि म्हणूनच तो भक्त मग भगवंतांना इतका प्रिय असतो की त्या भक्ताची काळजी मृत्यूसमयी भगवंत निश्चित घेतात, आणि मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करण्याची जबाबदारी ही निश्चित भगवंतांवर असते. ते स्मरण होतच होतं भक्तांना. अशा प्रकारे आपण 8व्या अध्यायामध्ये याचा अजून सखोल अभ्यास करणार आहोत की मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी माझ्या भीष्मांचं उदाहरण तिथे दिलेलं आहे, भरत महाराजांची कथा आहे, हे आपण निश्चित जाणून घेणार आहोत. ठीक आहे. आणि ज्याला दुसरा बाकीही काही काही गोष्टी कथा आहेत, फार त्याच्या मुळात नाही शिरत मी. सो इथे आपला 7वा अध्याय संपन्न झालेला आहे. आपण पहिले काही श्लोक जे काही जाणलेलं आहे, भगवंतांना तत्वतः जाणणारे कोण आहेत, भगवंतांच्या शक्तींचं ज्ञान घेतलेलं आहे, भगवंतांना ज्या 4 प्रकारच्या गोष्टी व्यक्ती शरण जाऊ शकतात, 4 प्रकारच्या व्यक्ती शरण जाऊ शकत नाहीत. मग देवपूजा आणि व्यक्तित्ववाद आपण बघितला की कशा प्रकारे देवी देवता हे भगवंतांच्याच अधिष्ठतेखाली त्या गोष्टी आपल्याला पुरवत असतात, आणि ते भगवंतांचं सँक्शन जेव्हा मिळतं
त्या गोष्टी आपल्याला त्याप्रमाणे मिळत असतात आणि भ्रमातून भक्तीकडे, अशा प्रकारे मग आपण या गोष्टीला पूर्णपणे जेव्हा जाणतो तेव्हा त्या द्वंद्वातून आपण पूर्ण, म्हणजे त्या इल्युजन मधनं, त्या भ्रमामधून आपण पूर्णपणे बाहेर येतो. ठीक आहे, हरे कृष्णा. सो इथे आपला 7वा अध्याय संपन्न झालेला आहे. मी 5 मिनिटं देते, कुणाला काही प्रश्न असतील. क्षमस्व, 15 मिनिटं थोडी जास्त घेतली आहेत मी, तर आपण पुढच्या उद्या अजून एक 10 मिनिटं आधी सुरू करू. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न आहेत का? काही माऊली, रिॲक्शन्स? येस पवन प्रभू. भगवंतांनी मायेचा म्हणजे माया का उत्पन्न केली? माया का आविर्भाव का? उत्पन्न? काय काय? माया का उत्पन्न माया, केली? हा, हरे कृष्ण. तुमचा आवाज नीट येत नाही प्रभू. येतोय. माया का उत्पन्न केली परमात्म्याने? भगवंतांनी माया का उत्पन्न केली, याचा खूप छान श्लोक आहे. मी तुम्हाला त्या श्लोकानेच त्याचं उदाहरण देते. हॅलो, आवाज गेलाय का माताजी? नाही नाही, मी आहे, इथेच आहे. मी सांगते तुम्हाला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच मी तुम्हाला एक संदर्भ बघत होते श्लोकाचाच. ते कसं आहे, हा, म्हणजे ते ह्याच्यातच आहे तुमचं, माया मेतान परंती ते. आपण जो श्लोक बघितला, दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. आता तुम्ही या श्लोकाच्या संदर्भातच विचारत असाल, मला वाटतं ही जी माया आहे ना प्रभू, ही माया आहे, ही मोह माया आहे. आणि भगवंतांनी या दोन्हीही प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, पराशक्ती आणि अपराशक्ती. कसं आहे की जीवाला जे काही उपभोगायचं आहे ना, त्यासाठीही भगवंतांनी माया निर्मिती केली, परंतु तिथे कशा प्रकारे उपभोगायचं आहे हे त्या जीवाने नीट ठरवलं पाहिजे. कारण ही जी, म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना की जे ऐच्छिक स्वातंत्र्य दिलंय ना, तिथे कुठेतरी ते ऐच्छिक स्वातंत्र्य उपभोगण्यासाठी भगवंतांनी त्या मायेची निर्मिती केलेली आहे. आणि ही मायेची निर्मिती ही दोन्हीही, म्हणजे योगमायाही भगवंतांची आणि मोहमायाही भगवंतांची. पण आपल्याला ठरवायचे आहे त्या ऐच्छिक स्वातंत्र्याने की त्या मोहमायेमध्ये गुरफटायचंय का भगवंतांप्रती आध्यात्मिक पूर्णपणे आपल्याला आत्मसाक्षात्कार भावना करायची. कारण तिथे आपण कुठेतरी जर त्या सत्व, रज आणि तमोगुणाच्या प्रभावाखाली आलो तर पूर्णपणे आपण त्याच्यामध्ये एंटँगल. कालच मी या प्रश्नाचं अर्ध उत्तर पण तुम्हाला दिलं होतं की अशा प्रकारे या मायेची निर्मिती तेवढ्यासाठी केलेली आहे भगवंताने. कारण मग तिथे कुठेतरी भगवंतांचं सँक्शन असल्याशिवाय मग तुम्हाला त्या मायेमध्ये जरी काही त्याचा उपभोग घ्यायचा आहे आणि तुम्हाला तिथेच रमायचं आहे, ते सुद्धा भगवंतांच्या अनुमतीने होत आहे. हो, त्यांच्या अनुमतीने काहीच शक्य, अनुमतीशिवाय काहीच शक्य नाहीये. परंतु ते ऐच्छिक स्वातंत्र्य भगवंत इंटरफिअर करत नाहीत त्याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला ती दिलेली आहे माया. येत आहे लक्षात? असं असं आहे का? Yes. म्हणजे भोगण्यासाठी. हा, एक्झॅक्टली. बर, त्याचं तुम्हाला तर संदर्भ मग पण आहे. तुम्ही पूर्ण ते तात्पर्य वाचा तुम्ही त्याचं पूर्ण. या श्लोकाचं पूर्ण तात्पर्य वाचा प्रभुपादांचं. खूप छान दिलंय प्रभुपादांनी तिथे. तर समजा परमात्मा सर्व काही करू शकतो, तर मग परमात्मा अजून एका परमात्म्याला किंवा ब्रह्माला का नाही म्हणजे निर्माण करत, किंवा ब्रह्माचा अंत का नाही करत? काय काय? ब्रह्म आहे तर ब्रह्माची उत्पत्ती का नाही करत, किंवा ब्रह्माचा अंत का नाही करू शकत? असं नाहीये प्रभू. ब्रह्मा हे म्हणजे स्वतः सुद्धा दुसरे ब्रह्म हे पुत्र आहेत भगवंतांचे. भगवंत बीज देणारे पिता नाही भगवंत नाही आहेत. नाही मी ते ब्रह्मांच्या हातात काही नाहीये. ब्रह्म हे जीव आहे, जीवतत्व आहे ब्रह्म ब्रह्मा. ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही. कॉन्शियसनेस म्हणजे जे गर्भ दक्ष विष्णू येतं, जेव्हा हिरण्य गर्भ बनतो त्यावेळेसच्या सुरुवातीच्या सृष्टीच्या अगोदरची गोष्ट आहे, जे चेतनेची गोष्ट चालू आहे. कुठली गोष्ट? तुम्ही जरा मोठ्यांनी पूर्ण बोला, तुमचा आवाज क्लिअर नाही प्रभू. पूर्ण ब्रह्म आहेत का नाही, हे ब्रह्मदेवाची, हे जे सृष्टी बनवतात त्या ब्रह्माची गोष्ट नाही चालू. बरं. हा,
ब्रह्म म्हणजे कृष्णाचीच गोष्ट चालू आहे, ती सृष्टी बनण्याच्या अगोदरची. हा तर ब्रह्म ब्रह्माला का नाही बनवत, किंवा ब्रह्म ब्रह्माचा अंत का नाही करत, असं बोलतोय मी. तसं का खूप नाही गहन करत? प्रश्न आहे. प्रत्येक प्रत्येक काला अशी कारणं असतील असं हे नाहीये प्रभू. कसं आहे ना, की तुम्हाला सांगितलं की महाविष्णू गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, हे जे आपल्या वेदांमध्ये हम्म, जे ज्ञान दिलेलं असेल, त्या वेदांच्या हम्म, ज्ञानाला जाणं. कसं आहे ना प्रभू, आपल्याला कारण शोधायचं, आपण हम्म, कशाचंही काही कारण शोधू शकतो. हे असं का नाही करत आहे, ते तसं. पण तिथे कुठेतरी, म्हणूनच त्या वेदांचा अभ्यास करा ना हो. तुम्ही त्या पूर्णपणे वेदांचा अभ्यास न करता तुम्ही कारण शोधत बसलात तर नाही मिळणार हो तुम्हाला. आपल्याला त्याच्यात सखोल जायचंय. माझंही तितकं ज्ञान नाहीये. जसं प्राणचैतन्य प्रभूजींच्या क्लासमध्ये पण तुम्ही काही गोष्टी विचारून तुम्हाला म्हणालेल्या विचारा, की प्रत्येक जण कसं आहे ना, की आमच्या सिनियर डिवोटीजना सुद्धा म्हणजे काही संदर्भ घेऊन, म्हणून आपण जे ब्रह्मसंहिता झालं, मुंडकोपनिषद झालं किंवा इतर उपनिषदे झाली, हम्म. की या सगळ्याचा संदर्भ घेणं गरजेचं आहे. आपण उचलली जीभ आणि लावली टाळू, तसं नाही करू शकत हो प्रभू. आपल्याला जे हवं ते आपण बोलू, म्हणून तर हे जे आपण हे अज्ञानापोटी बोलतो सगळं. पण हे जर तुम्ही ज्ञान घेतलं, नॉलेज कीप्स यू एनलाइटनिंग. म्हणून ज्ञानी मनुष्याला का भगवंतांनी प्रिय म्हटलंय? कारण तो तो नॉलेजेबल आहे, त्याला सगळ्याचं ज्ञान आहे, त्यांनी भगवंतांना जाणलंय. तो अशा नाही काहीतरी विचित्र हे करणार, कारण त्याला माहिती आहे तो काय बोलतोय किंवा कुशाचा अंश आहे तो. हे असं का नाही, ते तसं का नाही, आपण कुठल्याही निराधार याच्यावर, हे तुम्ही बेसलेस बोलताय काही. त्याला काहीतरी तुमचा अभ्यास पाहिजे ना प्रभू. त्याच्यासाठी आपलं वाचन पाहिजे. अरे, वेदांचा माझाही तुटपुंज आहे आता. मी भगवद्गीते म्हणूनच तुम्हाला म्हटलं, की आत्ता अजून आपला भरपूर भरपूर आहे हो, आपलं सगळं खजिना आहे आपला. हा जो सगळा आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करणं, वेदांचा अभ्यास करणं महत्वाचं आहे. साधना आहे हो ही. अनेक जन्म लागतील आपल्याला याच्यासाठी. नाही का? हो हो. माताजी हरे कृष्णा. माताजी मी एक बोलू तुमची आज्ञा असेल तर. प्लीज प्लीज बोला ना. हरे कृष्ण. हा प्रभूजी, तुम्ही आता विचारलत ना की परब्रह्म वगैरे ते स्वतःला नष्ट का नाही करत आणि बनवत पण हम्म, का नाही. कारण की भगवंत जे आहे ना तर ते हम्म, एकमेवा द्वितीय आहेत, त्यांच्यासारखं कोणी नाहीये. आणि म्हणून त्यांना गरज नाही पडत की दुसरं त्यांच्यासारखं कोणी बनवायचं, कारण की ते सगळ्या गोष्टींमध्ये आहेत. आणि ते त्यांना शब्द त्यांना वापरला गेलाय की एकमेवा द्वितीय, म्हणजे त्यांच्यासारखं कोणीच नाहीये त्यांच्यासारखं. तर हा शब्द त्यांना ठेवलेला आहे. आणि दुसरं बनवायची त्यांना गरज नाही ना प्रभूजी, कारण की ते सगळ्या गोष्टींमध्ये सामावलेले आहात. तुम्ही बघू शकतात क्षीरोदकशाही विष्णूचा प्रत्येक एक अट्टम मध्ये पण ते आहेत ते. तर त्यांना गरज नाहीये बनवायची प्रभूजी आणि दुसरं. आणि ईशोपनिषदामधला पहिला श्लोक आहे ना, पूर्णम पूर्ण विदस्य. त्यांच्यापासून काहीही बनलं तरी परमेश्वर पूर्ण आहेत. काहीही त्यांच्यापासून निर्मिती झाली तरी पूर्णम पूर्ण विदस्य, की ते पूर्ण आहेत, संपूर्ण. बघा तुम्ही, विष्णूंपेक्षा सुद्धा कृष्णांचं, म्हणजे कृष्ण हे अवतारी आहेत, आणि विष्णूंपेक्षा सुद्धा चार हम्म. जे गुण आहेत, त्या चार गुणांनी जे वेणू माधुरी आहे, लीला माधुरी आहे, ह्याच्याने भगवंत हे श्रेष्ठ आहेत. आणि म्हणूनच कृष्णांना अवतारी म्हटलेलं आहे. अवतार नसून अवतारी. आणि म्हणूनच आपण म्हणतो ना, की हे जे आहे ते एकमेव, हा शब्द पण खूप सुंदर आता माताजींनी रेफरन्स दिला. एकमेवा द्वितीय, त्यांना कुठल्याही गोष्टीची वेगळी गरज नाही. आणि म्हणूनच निश्चितच की जे परब्रह्म आहे, तो परमात्मा आहे, भगवंत आहेत, भगवान आहे. आणि ते षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत. त्यांना कशाचीच कमतरता नाही हो. तिथे कुठेतरी श्रीमंती आहे, तिथे सगळं ज्ञान आहे, तिथे त्यागाची परिपूर्णता आहे, सगळं आहे तिथे. माधुरी आहे तिथे, सौंदर्य आहे, या सगळ्यांनी परिपूर्ण आहे भगवंत. ठीक आहे. बर. मला हम्म, वाटतं तुमच्या प्रश्नाचं निराकरण झालं असेल. अजून कोणाला प्रश्न असावा, मला वाटतं कोणी अनम्यूट झालेला. हरे कृष्णा. अरुणा माताजी का कोणाला प्रश्न होता? कोणाला काही प्रश्न असेल तरी विचारा. पवन प्रभूचा प्रश्न घेताच येईल. अजून काही प्रश्न आहेत पवन प्रभू तुम्हाला? भरपूर आहेत. बोला बोला. तुम्ही म्हणताय हो, पूर्ण ब्रह्म पूर्णमिदं तुमचा पूर्ण. अभ्यास किती आहे हो याच्याबद्दल? तुम्ही आता तुमचं ही लेवल चालू आहे आणि भगवद्गीतेचं पूर्ण वाचन केलंय तुम्ही? सगळी भगवद्गीता वाचलीत का प्रभू? मी ज्ञानेश्वरी वाचली. हा. ज्ञानेश्वरी वाचली मी. भगवद्गीता भगवद्गीता नाही एकदा दोनदा वाचली वाचली आहे. प्रभुपादांची? भगवद्गीताही वाचली आहे. पूर्ण आणि वाचा ना प्रभू, पूर्ण वाचा ना भगवद्गीता.
माताजी जे प्रश्न आहेत ते ज्या स्तरावर आहेत आणि जिथून येत आहेत का नाही ते बेसलेस नाही, म्हणजे आधार त्याला आहे. कदाचित माझ्या बोलण्याची काही चुकी असतील, तसं नाही म्हणू शकत. कबूल आहे, म्हणूनच सांगतोय आम्ही तुम्हाला की आधार असेल त्याचा आधारही हा, तुम्ही सांगू शकता. म्हणून आता जे काही पण मी तुम्हाला काय म्हटलं की आत्ता आपण फक्त भगवद्गीता फोकस करूया. जे आत्ता आपण वाचतोय, अभ्यास खूप आहे हो प्रभू, चिकार आहे अभ्यास. पुढे जाऊन भागवत आहे, भक्ती वैभवला भागवत आहे, पुढे चैतन्य चरितामृत, म्हणजे जे आम्ही टप्प्याटप्प्याने अभ्यास करतोय त्याच्यामध्ये अनेक आहेत. प्रभुपादांचं पूर्णपणे जे काही त्यांनी हम्म. लिहून ठेवलेलं आहे त्याबद्दल वाचन चालूच आहे. आणि अनेक आपलं म्हणजे ही अतिशय मोठा खजिना आहे आपल्या या ह्याचा, सनातन याचा. आणि त्यामुळे आपल्याला पुष्कळ ज्ञान घेता येईल याच्यातनं. पण आत्ता आपण फोकस्ड काय आहोत तर भगवद्गीता, आत्ता आजचा 7वा अध्याय. त्याच्याविषयी तुम्हाला काही शंका असली तर प्लीज विचारा. हो, पण हे भगवद्गीतेमध्येच प्रश्न आहे ना. सांगा ना आणि पण आम्ही उपनिषद आहे. भगवद्गीता हा उपनिषदातला ग्रंथ आहे, हो, म्हणून गीतोपनिषदच आहे, वेद तर येणारच त्याच्यात. गीतोपनिषद. हा, हा, गीतोपनिषद. मग त्यातला प्रश्न वेद. तुम्ही विचारा ना. हा, मग तेच विचारलंय ना. म्हणजे ब्रह्माचे उत्पन्न झालेत, तर मग आत्मा हा अंश कसा? कारण कारण म्हणजे ब्रह्माचा अंश असूच शकत नाही ना, कारण तुम्ही श्लोक सांगितलाय तो श्लोकच म्हणतोय की ब्रह्माचे तुकडे कसे होऊ शकतात, मग अंश कसला? एकतर तो सत्य असेल किंवा आपण सत्य असू, असं किंवा नाहीये हो, त्यांच्यात आणि आपल्यात काहीही फरक नाहीये, असं काही असेल. काहीही फरक हा, तुम्ही नाहीये जो म्हणू शकता की क्वालिटेटिव्हली. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय अचिंत्य भेद अभेद. आपण त्यांचे क्वालिटेटिव्हली, म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की अंश, म्हणजे तुम्ही त्या अंशाला, म्हणजे जसं आपण म्हटलं की क्षीरोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते वसलेले आहेत परमात्मा म्हणून. आणि प्रत्येक 84 हं, लक्ष योनींमध्ये ते त्या स्वरूपात भगवंत हे आध्यात्मिक आहेत प्रभू. ते आपल्या डोळ्यांनी खाऊ शकतात, आपल्या नाकांनी बघू शकतात. त्यांची इंद्रिय ही इतकी पॉवरफुल आहेत आणि ते कुठल्याही प्रकारची, त्यांना कुठलीही गोष्ट शक्य आहे. त्या प्रकारे ते क्षीरोदकशाही, हं, हे 3 स्वरूप जी सांगितली तुम्हाला, महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू. आणि त्यामधील जे हं, गर्भोदकशाही विष्णू आहेत हे प्रत्येक ब्रह्मांडाची निर्मिती त्यांनी केलेली आहे. आणि क्षीरोदकशाही हं, विष्णू हे 84 लक्ष हं, योनीमधील प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये अस्तित्वात आहेत. परमात्मा या स्वरूपात अस्तित्वात आहेत. आणि म्हणूनच आत्मा हा परमात्मा म्हणून जेव्हा तुम्ही 13वा अध्याय जाणाल तेव्हा शरीराला जाणणारे हे 2 क्षेत्रज्ञ आहेत, आत्मा आणि परमात्मा. आणि परमात्मा हा श्रेष्ठ आहे. परमात्म्याचा आपण अंश आहोत, म्हणून आपण आध्यात्मिक आहोत. तुम्ही 13वा अध्याय जाणलात की तुम्हाला अजून याच्याशी जास्त सखोल, जे आपलं शरीर आहे 24 तत्वांनी बनलेलं शरीर आहे, त्या शरीराला जाणणारे हे हं. 2 त्याचे क्षेत्रज्ञ आहेत, आत्मा आणि परमात्मा. आपण अंश म्हणजे त्यांच्यापासूनच निर्मिलेले आहोत. वडिलांची मुलं कशी असतात, आईची मुलं कशी असतात, तसे आपण भगवंतांची मुलं आहोत सगळी. भगवंतांपासूनच निर्मिती झालेली आहे आपली. पण आपण आध्यात्मिकता विसरून आपण भौतिकतेमध्ये गुरफटतो स्वतःला, आणि तिथे विस्मरण होतं आपल्याच वडिलांचं. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की त्याचाच ते पूर्णपणे आठवण करून देतात तुम्हाला. आणि म्हणून ते ऐच्छिक स्वातंत्र्य जे दिलंय त्याच्यामुळे कुठेतरी त्या मायेमध्ये ते गुरफटतायत. ठीक आहे प्रभू, बरोबर. येतंय का लक्षात? सूर आणि येतोय. सूर आणि असुरातला फरक सांगा ना मला, म्हणजे सूर नेमकं काय आणि असुर म्हणजे काय? सूर आणि असुर, सूर आणि असुर नाहीये इथे. असुर आणि म्हणजे तुम्हाला सुकृतीनं आणि दुष्कृतीनं, म्हणजे वाईट मार्गाने जाणारी लोक, आणि सुकृतीनं म्हणजे प्लीज काळजी घ्या ऍडमिन्स, प्लीज काळजी घ्या कोहोस्ट. तो सुकृतीनो म्हणजे यांची उद्दिष्ट ही जरी कुठल्याही प्रकारे काही मिळवायची असली तरी ते भगवंतांच्या भक्तीमध्ये येऊ शकतात. आणि दुष्कृतीनो म्हणजे ते दुष्ट, नराधम, आसुरी, की जीवावर उठलेले दुसऱ्याच्या, आणि त्यांच्या ज्ञानाला मायेने पूर्णपणे आच्छादित केलंय असे माया अपरूत ज्ञाना. त्यांचं ज्ञान आहे पण ते मायेने पूर्णपणे आच्छादित केलेलं आहे. अशी ह्या सगळ्या व्यक्ती आहेत ह्या आसुरी. म्हणजे ह्या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाही. जसं भगवंतांनी 18व्या अध्यायात सांगितले, जो माझा मत्सर करतो त्याला हे ज्ञान अजिबात देऊ नका.
भगवंत त्याला काहीही करू शकत नाही. 16व्या अध्यायात तुम्हाला अजून सखोल जाणता येईल. दैव आसुर संपद विभागयो, या आसुरी लोकांचं काहीही होऊ शकत नाही, त्यांना नरक योनीतच जन्म मिळतो. ठीक आहे, अजून काही प्रश्न आहेत या संदर्भात असली तर विचार. सो काही बाकी ब्रह्मांडाचा जो नाद, हॅलो बोला. हॅलो हॅलो हॅलो, हरे कृष्ण. हरे ब्रह्मांडाचा जो, हा हा, हरे कृष्ण. ब्रह्मांडाचा जो नाद आहे त्यासोबत जो संलग्न आहे तो सूर आहे, आणि जो त्यापासून दूर गेलाय तो असुर आहे. हे आहे साऊंड ऑफ सायलेन्स, म्हणजे शांततेचा आवाज, त्याचं मी उत्तर तुम्हाला आहे. तेच म्हंटल ना प्रभू, तुम्ही आता आपण याच्याशी संदर्भात तुम्ही भगवद्गीता संदर्भात बोला प्रभू. आता आपण या श्लोकाच्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं ज्या 4 प्रकारच्या व्यक्ती आहेत. सो तुम्ही इतर कुठले तरी संदर्भ घेऊन याला जोडू नाही शकत प्रभू. म्हणून मग सूर असुर तुम्हाला वेगळे फरक पण दिसतील प्रभू. प्रत्येक याला वेगवेगळे विश्लेषण होऊ शकेल, विवेचन होऊ शकेल. आता मी भगवद्गीतेच्या या श्लोकाबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. सो प्लीज स्टिक टू दॅट. प्लीज त्याच्यावर फोकस करून त्याप्रमाणे विचारा. मला वाटतं कुठेतरी डिस्ट्रॅक्ट होतं आणि त्याप्रमाणे डिस्ट्रॅक्ट होऊ देऊ नका ती गोष्ट. ठीक आहे, सो बाकी कोणाला काही प्रश्न असतील तेही आपल्याला घेण्याची संधी देऊ द्या. तर अतुल प्रभू आहेत आपल्या बरोबर, सुनंदा माताजी, प्रियांका माताजी, मिनल माताजी, काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. हरे कृष्ण. इतर भक्तांनाही बोलण्याचा चान्स मिळू दे. येस, कोणाला काही बोलायचं आहे, सांगायचं आहे, काही तुमचे रिफ्लेक्शन्स आहे, तुम्हाला काही सुचवायचं आहे, सांगायचं आहे, कृपया बोला. शीतल माताजी, हरे कृष्णा. पुष्पलता माताजी, काही सांगायचं आहे? हरे कृष्णा. नाही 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 काही नाही. ओके. अरुणा माताजी. हरी नाही बोल. प्रश्न माताजी. काळजी घ्या. प्रियांका माताजी, येस बोला. नाही नाही प्रश्न नाहीये बुवा असं म्हणायचंय मला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ठीक आहे, मग आपण थांबूया आजच्या दिवशी. पवन प्रभू, या अध्याय संदर्भात काही प्रश्न असेल तर विचारा. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. येस माताजी, करते.